वर्षभरात इन्व्हेस्टमेंट्स किती करतोस? अमुक होतं. वर्षभरात इन्शुरन्सचे हप्ते किती भरतोस? प्रचंड. सामान्यपणे कसं आहे माहिती आहे का, की गुंतवणूक जास्त असायला पाहिजे आणि इन्शुरन्स हे कमी. ताटामध्ये भाजीची क्वांटिटी जास्त असायला पाहिजे आणि चटणी लोणच्याची कमी. हे जे म्हटलं जातं, की एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंब आणि दारिद्र्य यांच्यामध्ये फक्त मोठं हॉस्पिटलायझेशन असतं. जे पैसे तुम्हाला पुढचे 3-4 वर्ष लागणार नाहीत, अशा पैशांचा 21-22 तारखेला सगळ्यांच्या गटांगळ्या खायला चालू झालेल्या असतात. हात मारावे लागतात किंवा कोणाचा तरी हात धरावा लागतो. हे कशामुळे होतं? एका अशाच ई कॉमर्सच्या वेबसाईटनी कुठल्या तरी सणानिमित्त सेल लावला आणि त्याने सांगितलं की घ्या, वस्तू घ्या, आम्ही तुम्हाला 20% सवलत देऊ. माझ्या एका मित्राच्या वडिलांनी सांगितलं की ती वेबसाईट उघडू नका आणि 100% सवलत मिळेल. हिशोब किती महत्वाचा आहे बजेटमध्ये? निगेटिव्ह असं समजलं जातं की हिशेब ठेवतोय म्हणजे हा मनुष्य खूप चिकू असणार. तर खरं म्हणजे असं नाही. हिशोब ठेवणं ही आपला स्वतःच आपल्या स्वतःशी केलेलं बेंचमार्किंग आहे. मेडिकल इन्शुरन्स बद्दल तेच होतं, किती असावा आणि कोणाकोणाचा असावा. पैसे फुकट जातात. हा आता हास्यास्पद आक्षेप आहे. म्हणजे मी लोकांना नेहमी सांगतो की माझा मेडिकल इन्शुरन्स आहे आणि वयाच्या 70 पर्यंत जर मला एकदाही आजारपण आलं नाही तर हे मेडिकलचे दरवर्षी फुकट गेलेले पैसे बघून मी आनंदाने नाची. जर 500 रुपयाची नोट तुमच्या खिशात असेल फक्त आणि दुसरं काही नसेल आणि तुम्हाला खूप वडापाव खायची तलफ आली तर मोस्टली 500 रुपयाची नोट मोडून तुम्ही वडापाव नाही खात. पण जर चिल्लर असेल, सालाना 5 ते 6 लाख रुपये, त्याच्यासाठी काय पद्धतीने त्याची विभागणी करतात त्या 6 लाखाची? माझ्या समजुतीप्रमाणे हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे धनदौलतच्या या खास एपिसोडमध्ये. आणि आजचा एपिसोड खूपच आमच्यासाठी खास आहे, कारण जेव्हापासून आम्ही धनदौलत चालू केलं, तेव्हापासून आमच्या डोक्यात होतं की हा विषय घ्यायचा. आणि हा विषय काय पद्धतीने घेता येईल याच्यावरती बराच अभ्यास केला, बरेच डिस्कशन केले, बरेच गेस्ट सजेस्ट केले आणि त्यातनं आमच्या आवडीचे गेस्ट आज आम्ही बोलवलेत. आजचा विषय आहे मध्यम वर्गाचं आर्थिक नियोजन. कारण आपण ज्यावेळेला मध्यमवर्गीय असतो तेव्हा आपल्याला इतक्या गोष्टी, अगदी तारेवरची कसरत असते. घर खर्च भागवणं, इन्व्हेस्टमेंट करणं, शाळांच्या फिया भरणं, होम लोनचे हप्ते भरणं, ह्या सगळ्यांमध्ये कुठेतरी फ्युचरचा विचार करायचा, कुठेतरी आपल्याला लागणाऱ्या उमेदीच्या काळात काय गोष्टी आहेत, ह्या सगळ्याचा विचार करायचा आणि कुठेतरी त्याचा बॅलन्स करायचा. हे करताना बऱ्याचदा आपल्याला घाम फुटतो आणि हा घाम फुटू नये म्हणूनच आज आपण एका आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत गप्पा मारणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत प्रसाद भागवत सर. त्यांना तुम्ही SIPच्या एपिसोडमुळे नक्की ओळखता. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. अर्थात सर आर्थिक सल्लागार आहेत, विमा सल्लागार आहेत आणि सरांचा गेला एपिसोड 2 लाखाच्याहूनही अधिक जास्त व्ह्यूज आले त्याला. तुम्ही खूप छान रिस्पॉन्स द्या. त्यामुळे आम्ही परत सरांना बोलवलंय. कारण सरांनी ज्या पद्धतीने छोटी-छोटी उदाहरणं देऊन आपल्याला एक्झाम्पल्स देऊन समजावून सांगितलं, त्यामुळे आपल्याला जास्त गोष्टी कळाल्या. कारण आर्थिक संवाद म्हटलं की तो क्लिष्ट वाटतो. तो खूप जास्त जार्गन्स अँड टेक्निकल्स असतात त्याच्यात. पण सरांनी तसं न करता अगदी घरगुती उदाहरणं घेऊन, इडली वगैरे अशी उदाहरणं घेऊन आपल्याला समजावून सांगितलं. त्यामुळे सर आम्ही खूप खुश आहोत की आज परत आपल्याला आज कुठल्या खाऊगल्लीत नेणार आहेत काय माहिती. सर, खरं तर हाच प्रश्न आहे की सुरुवात करताना साधारणतः जेव्हा आपला पगार 30,000 ते 50,000 या इन्कम ब्रॅकेटमध्ये असतो आणि आपण आर्थिक नियोजन या गोष्टींकडे बघतो, तर ते कायम असं या अर्थाने बघितलं जातं की आर्थिक नियोजन काय ते श्रीमंतांसाठी आहे, हे आपल्या मध्यमवर्गीयासाठी नाही आहे. पण आम्ही जेव्हा मध्यमवर्गीय म्हणून याच्याकडे आर्थिक नियोजनाकडे बघतो, तेव्हा काय अर्थाने बघितलं पाहिजे आणि कुठून सुरुवात केली पाहिजे? मुळात सुरुवात कुठून केली पाहिजे? मला परत तुम्ही आज इथे एकदा बोलायची संधी दिली त्याबद्दल तुमचे आभार. मलाही खूप प्रतिसाद मिळाला होता पहिल्या एपिसोडला आणि खूप चांगल्या-चांगल्या प्रतिक्रिया आल्या. ज्ञानेश्वरांनी म्हटलंय, की राजहंसाचं चालणं जगात सुंदर ठरतं, म्हणून सामान्य माणसाने काही चालूच नाही का? तसंच या गुंतवणुकीच्या संदर्भात सुद्धा बोलता येईल, की सामान्यपणे जेव्हा गुंतवणूक विषयक सल्ले दिले जातात, तेव्हा त्याच्यामध्ये लाख आणि कोटी असे आकडे असतात आणि कुठेतरी मग एक मोठा वर्ग आहे ज्याला असं वाटतं, की हे आपल्यासाठी नाहीच आहे. पण आर्थिक नियोजन हे सर्वांसाठी आहे. प्रत्येकाने ते केलं पाहिजे किंबहुना मी तर म्हणेन, की ज्याचं उत्पन्न इतरांच्या तुलनेने थोडंसं कमी आहे, त्यांनी तर ते जास्त काटेकोरपणे केलं पाहिजे. सो आर्थिक नियोजनाची गरज ही सर्वांना आहे आणि मध्यमवर्गीयांना किंवा उच्च मध्यमवर्गीय असा आपण शब्द वापरू, त्यांना ती कदाचित जास्त आहे. जेव्हा आपण आर्थिक नियोजन म्हणतो तेव्हा डायरेक्ट डोक्यात येतं काहीतरी SIP, इन्व्हेस्टमेंट, शेअर मार्केट. आणि मुळात आर्थिक नियोजनाचा पहिला
टप्पा काय किंवा पहिली पायरी काय असते? अनेक तरुण वर्गातील गुंतवणूकदार माझ्याकडे येतात. अनेक नवीन नोकरीला लागलेले लोकं माझ्याकडे येतात. एक 4 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, की माझ्या ओळखीचा एक तरुण माझ्याकडे आला होता आणि माझ्यासमोर बसलेला असतानाच त्याने वडिलांना फोन लावला आणि त्यांनी सांगितलं, की "बाबा असं-असं आहे. मला जरा तुम्ही ₹2000 पाठवता का? या महिन्यात काहीतरी त्याची निकड आली होती." मी नोकरीला असल्यापासून महिना अखेर हा शब्द खूप प्रचलित आहे. पण खरा म्हणजे तो चुकीचा शब्द आहे. महिना अखेर नसतो. पैशांची अखेर असते आणि महिना शिल्लक राहिलेला असतो. महिना संपलेला नसतो. तर तसं काहीसं झालं होतं आणि त्यांनी वडिलांना तो प्रश्न विचारलेला बघून मी जरा खोलात शिरलो आणि मी त्याला म्हटलं, की "अरे यार, तुझ्यावर तर काही जबाबदारी नाही. तुला एवढा पगार आहे. तुझे पैसे असे संपतात कसे?" विचारलं आणि मग थोडंसं पोस्टमार्टम झालं, की हं. कशा पद्धतीने बँक अकाउंट्समध्ये एंट्रीज आहेत, या थोड्याशा बघितल्या. सुदैवाने माझा तेवढा रॅपो त्याच्याबरोबर होता. अ, नेहमी असं जाणवत राहतं, की काही गोष्टींबद्दल चर्चा करण्याची गरज आहे. माझ्याकडे आलेल्या लोकांना मी पहिल्यांदा सांगतो, की गुंतवणूक किंवा शेअर बाजारात पैसे इन्व्हेस्ट करणं किंवा म्युच्युअल फंड्समध्ये पैसे इन्व्हेस्ट करणं हे चांगली गोष्ट आहे. करायलाच हवी. पण तरीसुद्धा ती सर्वात आधी आणि घाईघाईने करण्याची गोष्ट नाही. बेसिकली. मला जर विचाराल तर सर्वात पहिलं जर का मी माझ्या इन्व्हेस्टर्सना काही सांगत असेन, तर ते तुम्ही एक आणीबाणीच्या प्रसंगी लागेल, कॉन्टिंजन्सी काही झाली तर लागेल, अशासाठी लागणारा एक गंगाजळी सारखा एखादा थोडासा फंड बाजूला काढायला पाहिजे. कोविडच्या पूर्वी आम्ही सांगायचो, की सामान्यपणे तुमचा घरखर्च चालेल. आता घरखर्च हा शब्द मी वापरतोय कारण म्हणजे फॅमिली हं. डोळ्यासमोर ठेवून हा वापरलेला शब्द आहे. नवीन मुलांना कदाचित तो लागू नाहीये. पण घरखर्च चालेल 6 महिने. इतके पैसे तरी तुमचे कधीही तुम्हाला उपलब्ध होतील अशा स्वरूपात ठेवायला पाहिजेत. असं मी माझ्या इन्व्हेस्टर्सना नेहमीच सांगायचो. कोविडनंतर ही 6 महिन्याची जी रक्कम आहे, ही कदाचित थोडीशी वाढवली जाऊ हं. शकते. ती 9 महिने होऊ शकते, ती 10 महिने होऊ शकते. पण किमान 6 महिन्याची ती असायला पाहिजे. समजा 6 महिने काही आपत्ती आली, आपल्याला नियमित पगार मिळू शकला नाही किंवा आपलं बाकीचं उत्पन्नाचे स्रोत थांबले, तरीसुद्धा आपल्या दैनंदिन गरजा भागतील आणि खूप कुठलाही स्ट्रेस येणार नाही. एवढी ती रक्कम असायला हवी असं माझं म्हणणं असेल. ही रक्कम कधीही गुंतवणूक म्हणून वापरू नये किंवा तिच्यापासून खूप काही परतावा मिळेल अशी अपेक्षा ठेवू नये. या रकमेकडून फक्त एकच अपेक्षा आपण करावी, की ती कधीही नकारात्मक दृष्टीने कमी होणार नाही. सो अशी ही जी रक्कम आहे, ही आपण सामान्यपणे बाजूला ठेवली पाहिजे. त्याच्यासाठी लिक्विड फंड्स हा चांगला पर्याय आहे किंवा अगदी. एफ-डीज ज्यांना अगदीच काही बाकीच्या गोष्टींबद्दल थोडीशी अजून खात्री वाटत नाही, त्यांनी एफ-डी ठेवली तरी चालेल. पण ती रक्कम शक्यतो गुंतवणूक म्हणून वापरू नये. ही पहिली पायरी आहे नियोजनाच्या दृष्टीने सुरुवात करताना असं मला वाटतं. त्याच्यानंतर मी प्राधान्य देतो ते आरोग्य विम्याला. याचं कारण असं, की बाकी सगळ्या गोष्टींचं नियोजन आपण करू शकतो. आपण ट्रिपला कधी जायचंय ठरवू शकतो. आपण दिवाळीमध्ये किती खर्च करायचा हे ठरवू शकतो. बाकी सगळ्या गोष्टी आपण ठरवू शकतो. आपण ठरवू शकत नाही अशी एकच गोष्ट आहे ती म्हणजे वैद्यकीय आणीबाणीची परिस्थिती, मेडिकल इमर्जन्सी. ती आपल्या हातात नाही आणि आजारपण कधीही येऊ शकतं. हो. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तिथे आपल्या हातात बाकी पण काही नाही, की खर्च किती येईल, डॉक्टर कुठलं काय उपचार करायला सांगतील. आणि ह्या सगळ्या गोष्टी कधी-कधी अचानकपणे येतात. कधी-कधी काय नेहमीच अचानकपणे येतात आणि आवाक्या बाहेरचे खर्च होतात. त्याच्यामुळे जे म्हटलं जातं, की एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंब आणि दारिद्र्य यांच्यामध्ये फक्त मोठं हॉस्पिटलायझेशन असतं. तर ही वस्तुस्थिती आहे. दुर्दैवाने ही गोष्ट खरी आहे आणि मग डॉक्टर्स आपल्याकडनं कसे अवाच्या सव्वा पैसे घेत आहेत, हॉस्पिटल्स कशी लुटतायत, अशा चर्चा करत बसण्यापेक्षा आपण त्याच्यावर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे आणि आपण त्याच्यासाठी एक चांगला आरोग्य विमा हा घेतला पाहिजे. ही सर्वाधिक प्राथमिकतेची गोष्ट आहे आपल्या आर्थिक नियोजनामधलं, असं मला वाटतं. मग त्याच्यानंतर आपले जे काही खर्च आहेत, जे शेवटी आपण समाजामध्ये राहतोय म्हटल्यानंतर आपल्याला खर्च आहेतच आहेत. त्यांच्याकडे आपण वळलं पाहिजे.
अमेरिकेचे महायुद्धामधले एक सेनापती आयसेनहॉवर नावाचे होते, हं. जे पुढे राष्ट्राध्यक्ष पण बनले. सेनापती असताना त्यांनी जो एक मॅट्रिक्स तयार केला, तो नंतर मॅनेजमेंट आणि सगळीकडे खूप लोकप्रिय आहे. त्यांनी त्यांच्या सैन्यासाठी त्यांच्या टास्कचं वर्गीकरण करताना 4 प्रकारामध्ये वर्गीकरण केलं. एक अर्जंट अँड इम्पोर्टंट, हं. इम्पोर्टंट अँड अर्जंट आणि मग बाकीच्या सगळ्या. मग नुसते अर्जंट, नुसते इम्पोर्टंट वगैरे. तर हा जो काही प्रकार आहे, हा आपल्याला खर्चांच्या बाबतीत सुद्धा करता येऊ शकतो. आपण जर बारकाईने विचार केला, तर आपले दरमहा होणारे अनेक खर्च हे खऱ्या अर्थाने अत्यावश्यक नसतात किंवा तितके तसे ते महत्त्वाचेही नसतात. ते कधी-कधी अर्जंट नसतात, ते कधी-कधी इम्पोर्टंट नसतात. पण दुर्दैवाने आपल्या यादीमध्ये त्याला अग्रक्रम असतो आणि त्याच्यामुळे सगळा गोंधळ होतो. तर खर्चांची एकदा व्यवस्थित विगतवारी केली पाहिजे, की खरंच अर्जंट कोणते आहेत, खरंच इम्पोर्टंट कोणते आहेत आणि मग बाकीचे कोणते आहेत आणि त्याप्रमाणे आपण ते खर्च आणि त्याचं ॲलोकेशन केलं पाहिजे. सो बेसिकली सर तुम्ही म्हणालात तसं ह्या ॲक्च्युअली फायनान्शियल प्लॅनिंग म्हटल्यावरती ज्या गोष्टी डोक्यात येतात हं, साधारणतः हं. एस-आय-पी, प्रॉव्हिडंट फंड, पी-एफ, एल-एस-एस ह्या सगळ्याच्या आधी खरं तर ज्या गोष्टी सगळ्यात नॉन ग्लॅमरस आहेत, ते म्हणजे इमर्जन्सी फंड, हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स ह्या 3 पहिले टप्पे आहेत. मग बाकी सगळ्या गोष्टी आणि तुम्ही एक्सपेन्स हा चौथा मुद्दा घेतलात फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये ह्या सगळ्यांनंतर. हे खूप महत्त्वाचं वाटतं मला. सर आपण आता एक्सपेन्सबद्दल बोलतोय, तर मला लिटरली आपण थोडंसं त्याच्यावरती आपण थोडं विस्तृत चर्चा करूया आणि मग इन्व्हेस्टमेंट पार्टवरती जाऊया. कारण अ, कितीही काही म्हणलं तर फायनान्शियल प्लॅनिंग फक्त उद्या काय होणार आहे ह्याच्याबद्दल असू शकत नाही. आज काय करायचं आहे आत्ताचं म्हणजे या महिन्याचं कारण आपण बऱ्याचदा हातावरचं पोट म्हणतो. जरी आपण मिडल क्लासमध्ये हातावरच्या पोट या कन्सेप्टनुसार जगत नसलो, तरी आत्ताच्या काळात जर बघितलं तर ऑलमोस्ट सगळे माझ्या आजूबाजूचे मित्र-मैत्रीण त्या झोनमध्येच आहेत, की 21-22 तारखेला सगळ्यांच्या गटांगळ्या खायला चालू झालेल्या असतात. हात मारावे लागतात किंवा कोणाचा तरी हात धरावा लागतो. हे कशामुळे होतं? कारण का इथे कुठेतरी फायनान्शियल मॅनेजमेंट, कुठेतरी आर्थिक नियोजन फसतंय. त्याच्यामुळेच तो चौथा टप्पा पहिला येतोय आणि जे महत्त्वाचे पहिले 3 टप्पे आहेत ते येतच नाहीयेत. असं होतंय दुर्दैवाने. अनेक गरजा म्हणजे जाहिरातीबद्दल असं पूर्वी जाहिरात शास्त्राबद्दल हां. असं मी वाचलं होतं, की एखादी गरज निर्माण करणं हे जाहिरात शास्त्राचं मूळ उद्देश आहे. तो सफल होताना दिसतो. म्हणजे पेप्सीचे चेअरमन एकदा म्हणाले होते, की माझी कंपनी मला इतकी मोठी करायची आहे, की तहान लागल्यावर पाणी न आठवता पेप्सी आठवलं पाहिजे. तर कुठेतरी हे थोडंसं प्रत्यक्षात येताना मला दिसतंय आणि त्याच्यानंतर मग हे सगळं झाल्यानंतर जे काही आपल्याला अंदाज येतो, की बाबा आपल्याकडे दरमहा काही पैसे उरतायत. असं कळतं आपल्याला एक साधारण. मग त्या पैशांचा विनियोग आपण गुंतवणूक म्हणून करू शकतो. आता इथे मी बचतीच्या ऐवजी गुंतवणूक असा शब्द वापरतोय. बचत इमर्जन्सी फंड जो आपण क्रिएट केला तिथं बचत झालेली आहे. त्या व्यतिरिक्त प्रत्येक पैसा हा बचत केला पाहिजे असं नाही, तर गुंतवणूक करणं हे जास्त महत्त्वाचं वाटतं मला. तर ही गुंतवणूक करताना सुद्धा जे काही पैसे आपल्याकडे शिल्लक राहिलेले आहेत, त्याची आपण ढोबळ 3 प्रकारांमध्ये विभागणी केली पाहिजे. की आपल्याला 3-4 वर्ष अजिबात लागणार नाहीत असे पैसे आपल्याला नक्की लागतील येत्या एक 3-4 महिन्यांमध्ये अशा काही रकमा, असे काही खर्च असतात, की जे आपल्याला नक्की फोरकास्ट करता येतात, की बाबा मुलीची शाळेची ॲडमिशन आहे किंवा बाबा यावर्षी आम्ही एक फॅमिली ट्रिप अरेंज करतोय किंवा घरामध्ये कुठे एखादं मंगल कार्य आहे किंवा काहीतरी छोटा-मोठा प्लॅन आहे, की कोणीतरी भाऊ फ्लॅट घेतोय त्याला मदत करायची. काही असू शकतं, पण ते निश्चित असतं, की पुढच्या 6 महिन्यामध्ये हे पैसे आपल्याला द्यावे लागणार आहेत. असा एक पैशांचा रकाना, एक जे पैसे अजिबात लागणार नाहीत अशा पैशांचा रकाना आणि तिसरे मग बॉर्डरवरचे पैसे लागले तर लागतील, नाही तर नाही. या तिन्ही प्रकारे जी काही आपल्याकडे शिल्लक आहे त्याचं जर आपण नियोजन करू शकलो, तर त्या प्रकारात गुंतवणूक करणं सोपं होतं. जे पैसे तुम्हाला पुढचे 3-4 वर्ष लागणार नाहीत, अशा पैशांचा विचार तुम्ही म्युच्युअल फंडांमधील इक्विटी फंड्समध्ये किंवा बॅलन्स्ड फंड्समध्ये दीर्घकाळाकरता करू शकता.
जे पैसे हमखास लागणार आहेत 5-6 महिन्यांमध्ये, ते मात्र कृपा करून कधीही शेअर बाजाराशी संबंधित कुठल्याही योजनामध्ये टाकू नका. जरी विशफुल थिंकिंग असलं, बाजार वर जाईल असं वाटत असलं, सगळं छान-छान दिसत असलं, तरीसुद्धा असा धोका पत्करू नये, असं माझं कळकळीचं सांगणं आहे. जे पैसे अल्पकालीन वापरणारच आहोत, असे पैसे हे पुन्हा एकदा इन्कम फंड्स किंवा बॉन्ड फंड्स किंवा लिक्विड फंड्स किंवा अगदीच एफ-डी अशा प्रकारच्या पैशांमध्ये प्रकारांमध्ये गुंतवावेत आणि मग जे बॉर्डरवरचे पैसे आहेत, ते त्या-त्या आवश्यकतेनुसार कन्झर्व्हेटिव्ह हायब्रिड फंड्स आहेत किंवा बॅलन्स्ड फंड्स आहेत. अशा ठिकाणी तात्कालिक त्या क्लायंटची आणि बाकी सगळी परिस्थिती बघून गुंतवावेत. अशा तऱ्हेचं गुंतवणुकीचं वर्गीकरण असावं असं मला वाटतं. कोणती बिलं पहिली भरावीत? कारण काय होतं, बऱ्याचदा लोकं जेव्हा त्या ह्याच्यात असतात, तेव्हा पहिलं काय भरायचं हेच कळत नाही. आपण छोटी गोष्टी पहिल्या भरायला जातो किंवा फोन बिलं वगैरे हे सगळं भरतो. पण बऱ्याचदा क्रेडिट कार्डचं बिल सगळ्यात लास्ट डेटला 12 तारखेला भरलं तर तेवढा 12 त्या बाबतीत मात्र आमचं असं असतं, की 12 दिवसाचा इंटरेस्ट मिळतो मला. पण ते 12 तारखेचं चुकून 14 तारखेला झालं तर खूप गोंधळ होतो. हां. क्रेडिट कार्ड्स किंवा प्लास्टिक मनी ही हं. संस्कृती आता भारतात सुद्धा बऱ्यापैकी आलेली आहे. अमेरिकेतल्या एका अर्थशास्त्रज्ञांनी एक छान वाक्य म्हणजे ज्यांच्याकडे खूप पैसे आहेत त्यांना हॅव्स आणि ज्यांच्याकडे खूप दारिद्र्य आहे त्यांना हॅव नॉट्स असं म्हटलं जातं अर्थशास्त्रीय हं. परिभाषेत. तर अमेरिकन एका अर्थशास्त्रज्ञांनी अशी कॉमेंटमध्ये अमेरिकन हां. इकॉनॉमीच्या संदर्भात केली होती, की देर आर 3 क्लासेस ॲक्चुअली हॅव्स, हॅव नॉट्स अँड हॅव्स बट नॉट पेड फॉर. तर तर ते क्रेडिट कार्डवाले. क्रेडिट कार्डवर मिळणारी वस्तू ही फुकटच मिळते आहे, असा बऱ्याच जणांचा समज आहे, किंबहुना त्यांचं वागणं तसं असतं. हं. क्रेडिट कार्ड हे जसं ते वॉरेन बफेट मला वाटतं म्हणाले होते, की डेरिव्हेटिव्हज आर वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन. हां. तसं क्रेडिट कार्ड हे सुद्धा एक मास डिस्ट्रक्शनचं वेपन आहे. प्रचंड प्रमाणावर व्याज आकारलं जातं क्रेडिट कार्डवर. बाकीचे चार्जेस पण अतिशय महाग असतात. सो क्रेडिट कार्ड हे अतिशय दुधारी शस्त्र आहे. जर तुमच्याकडे खूप चांगली आर्थिक शिस्त असेल आणि तुम्ही एकही त्यांचा देण्याची तारीख चुकवत नसाल, तर क्रेडिट कार्डचं जे काही तुम्हाला मिळालेलं लिमिट आहे तेवढी अमाउंट तुम्हाला वर्षभर वापरायला मिळते. म्हणजे एखाद्या माणसाला जर समजा ₹90,000 क्रेडिटचं लिमिट आहे हं. आणि तो एकही दिवस, एकही तारीख चुकवणार नाहीये, तर ₹90,000 त्याला कायमस्वरूपी वापरायला मिळतात कोणतेही चार्जेस न देता. ही वस्तुस्थिती आहे. पण प्रत्यक्षात असं होताना दिसत नाही. म्हणजे 10% लोकं तसे असतीलही. पण उरलेले 90% मात्र कुठेतरी काहीतरी होतं. त्यांना प्रचंड प्रमाणावर व्याज भरावं लागतं आणि सगळा आर्थिक त्यांचा नियोजनाचा जो काही त्यांनी बांध बांधलेला असतो तो फुटतो. असं दिसून येतं. मी सुचवेन की क्रेडिट कार्डचा वापर अतिशय जपून करा. क्रेडिट कार्ड हे सावकारी व्याज घेतं. तेव्हा विनाकारण क्रेडिट कार्डवर एखादी ऑफर आहे किंवा क्रेडिट कार्ड वापरल्याने एखादी गोष्ट मिळतीये म्हणून ती घेऊ नका. तर खरोखर त्याची गरज आहे का? हे तपासूनच ती घ्यायची किंवा नाही याचा निर्णय घ्या. म्हणजे मध्यंतरी एका अशाच ई-कॉमर्सच्या वेबसाईटनी काहीतरी कुठल्यातरी सणानिमित्त सेल लावला आणि त्याने सांगितलं, की "घ्या, वस्तू घ्या. आम्ही तुम्हाला 20% सवलत देऊ." माझ्या एका मित्राच्या वडिलांनी सांगितलं, की "ती वेबसाईट उघडू नका आणि 100% सवलत मिळवा." तर ही वस्तुस्थिती आहे. अनेक वेळा जाहिराती अनावश्यक गरजा निर्माण करतात, अनावश्यक अर्जन्सी निर्माण करतात. अ, जी गोष्ट आपण समोरच्या वाण्याकडनं आणू शकतो, एक पावाची लादी असेल म्हणा किंवा अगदी कुठलीही क्षुल्लक गोष्ट, दुधाची पिशवी असते. दुधाची पिशवी, ती आपण आणत नाही आणि आल्यानंतर आपण इथे Zeptoवरनं ती 10 मिनिटात येते म्हणून त्यांना ती ऑर्डर करतो. ते कदाचित डिलिव्हरी चार्ज लावत नसतीलही, पण त्याचे अनेक अप्रत्यक्ष तोटे आहेतच ना. हे शेवटी अ, व्यवस्थेवर ताण पडतो. रस्त्यांवरनं डिलिव्हरी बॉयज धावत असतात. त्यांना मानसिक तणाव येत असतो. अशा असंख्य गोष्टी नाही, आहेत. नाही या एवढंच काही त्याच्यात आपण बऱ्याचदा खाली गेलो वाण्याच्या दुकानात तर जर लादीचा पाव आणि लादी पाव आणि दूध आणायचं तर तेवढंच घेऊन येतो. हं, आता होतं काय ते लादी पाव ₹30 दूध ₹28 अरे ₹58 येणार नाही. ते डिलिव्हरी फ्री व्हावी म्हणून म्हणून मी आणखीन अजून एक काहीतरी. ₹100 काहीतरी घेतो
जे अननेसेसरी खर्च झाला ते झाला. तर ती डिलिव्हरी फ्री नाहीच आहे खरं तर. डिलिव्हरी फ्री होत नाही आणि त्यानंतर सुद्धा बाकी सामाजिक त्याचे दुष्परिणाम सुद्धा आहेत, की बाकी व्यवस्थेवर पण तणाव येतो. या सगळ्या घटकांमुळे मला असं वाटतं, की आर्थिक नियोजन कुठेतरी कोलमडतंय. प्रत्येक गोष्टीची आपल्याला फ्री डिलिव्हरी असेल, आपल्याला डिस्काउंट असेल, आपल्याला 0% व्याज असेल, या सगळ्या गोष्टींमागे एक छुपं अर्थशास्त्र काम करत असतं, की जे तुमच्या विरोधात असतं बहुतेक वेळा आणि जरी तुम्हाला आत्ता दृश्यमान नसलं, तरी या सगळ्या गोष्टींचे परिणाम तुमच्या आर्थिक नियोजनावर होत असतात. त्यामुळे या गोष्टी टाळल्या पाहिजेत. जर अ, अ, आपण एकीकडे म्हणतो, की आम्ही मध्यमवर्गीयात मोडतो आणि आम्ही इतरांसारख्या लाखो, कोटींच्या गप्पा आम्हाला नको आहेत. तर मग आपल्याला ह्या गोष्टींकडे लक्ष देणं क्रमप्राप्त आहे. अगदी सर आता आपण बोललो त्याच्यावर मला सहज लक्षात आलं, की मी Zeptoवरती कन्व्हिनियन्स आहे ना, तर Zepto असेल किंवा Blinkit असेल या सगळ्या ॲप्सवरनं रेग्युलरली मागवायचो आणि मध्ये मी एक्सपेरिमेंट केलं, की म्हटलं आपण अ, आमच्याकडे आठवडी बाजार लागतो. मी खाली गेलो आणि आठवडी बाजारातनं आठवड्याच्या भाज्या आणल्या. आठवड्याच्या भाज्यांचं म्हणजे काय बाबा पाव किलो गवारी, पाव किलो हे, अर्धा किलो काकडी, अर्धा किलो गाजर, 2 किलो कांदे, 1 किलो बटाटा, असं व्यवस्थित सगळं जे लागतं आठवडाभरासाठी ते सगळं माल घेऊन आलो. साधारणतः माझे मार्केटमध्ये खाली जाऊन घेऊन आल्यामुळं ₹737 काहीतरी झाले आणि तेच मी ह्या 4ही ॲप्सवरती सेम टाकलं आणि बघितलं, की बाबा किती पैसे येतायत आपले ह्याच्यावरती. तर एका ॲपवरती आले ₹1135 आणि डिस्काउंट त्याच्यावरती ₹100 ते 1035. दुसऱ्या ॲपवरती आले काहीतरी ₹938 वगैरे. सो ऑलरेडी ₹200 त्याच्यावरती काही डिस्काउंट नव्हता. एका ॲपवरती तर ऑलमोस्ट ₹1200 आले आणि ते म्हणाले, "अजून तुम्ही ₹10 ची वस्तू घ्या, तुम्हाला आम्ही ₹200 चा डिस्काउंट देतो." असं ते सगळं होतं आणि अगेन त्यात क्वालिटी, क्वांटिटी हा तर एक वेगळा आपण बाजूला ठेवूया. पण सिंपल आहे. समजा जर आठवड्याचे आपण 4 आठवड्याचं हे केलं, तर साधारणतः माझे ₹1000-1500 तर असे वाचू शकतात आणि हे तरी मी एकत्र बल्कमध्ये मागवलंय. हे जर मी सुट्टं-सुट्टं मागवत गेलो, तर तो ₹1000 ची बचत ऑलमोस्ट ₹3000 च्या लॉसमध्ये जाऊ शकते एका झटक्यात. अगदी, अगदी. हे अगदी 100% खरं आहे. आणि असे बरेच छुपे खर्च आहेत, जे होताना कळत सुद्धा नाहीत मध्यमवर्गीयांना, की त्यांच्याकडनं ते घेतले जात आहेत. ते घेतले जात असतात आणि परिणामी जे काही रिफ्लेक्शन दिसतं, ते त्यांच्या बँक बुकमध्ये दिसतं, त्यांच्या पासबुकमध्ये दिसतं. त्या बाबतीत तर म्हणजे आय नो थोडासा आपण याच्यावरती थोडा विषय जास्त ड्रॅग होतोय, पण महत्त्वाचा मुद्दा म्हणून मी बोलतोय इथे. अ, बऱ्याचशा ह्या सगळ्या ॲप्समध्ये ना, आता आपल्याला आता हा शब्द वापरू शकत नाही, पण वेड्यात काढणं प्रकार चालू झालेला आहे. सो दिसताना दिसतं, की मला सगळं फ्री आहे. डिलिव्हरी फ्री 0 आहे. कार्ट व्हॅल्यू. आपण जर ते 3 क्लिक केल्याशिवाय कळत नाही, की ॲक्चुअली प्रॉडक्टची वरती दिसतं, की माझे ₹70 चं काय बाबा पावाचं हे आहे, पॅक आहे. ₹60 चं दूध आहे आणि अजून ₹30 असं धरून काहीतरी ते 60 आणि 70, 130 आणि 30, ₹160 व्हायला पाहिजेत. पण ते होताना आपल्याला कळत नाही, की हे ₹82 कुठून आले? तर मग बघितल्यावरती कळतं, की प्रोसेसिंग फी ₹3, हँडलिंग चार्जेस ₹12, जी-एस-टी ऑन प्रोसेसिंग फी काही 30 पैसे, जी-एस-टी ऑन हँडलिंग फी ₹4, असं काय पीक आर फी ₹10 असं धरून ते काहीतरी ₹20-30 प्रत्येक ऑर्डरमध्ये काढतात आणि हे जोपर्यंत तुम्ही 2-3 क्लिक करून बघत नाही, तोपर्यंत दिसत नाही. दिसताना दिसतं डिलिव्हरी फ्री ₹0 असे वगैरे असं दिसतात, पण ते वेगळ्या पद्धतीने काढल्या जातात आणि ह्यातनं हळू आपल्याला कुठे गळती लागते लक्षात येत नाही. सर कमिंग बॅक टू फायनान्शियल प्लॅनिंग, बजेटिंग म्हणतो आपण. हिशोब किती महत्वाचा आहे बजेटमध्ये? सो व्हेन वी आर थिंकिंग अबाउट प्लॅनिंग, प्लॅनिंग करण्यापूर्वी हिशोब किती महत्वाचा आहे? हिशोब नक्कीच महत्त्वाचा आहे. आपण जे काही खर्च करतो त्याचं रेकॉर्डिंग कुठेतरी असलं पाहिजे आणि त्यावरनं आपल्याला पुढचे अंदाज बांधता येतात. हिशेब ठेवण्याचा उद्देश हा एखादा खर्च टाळणे हा असू शकत नाही. तर तो अधिक योग्य प्रकारे किंवा किती प्रमाणात करता येईल किंवा करावा हा आहे. म्हणजे इथं मला म्हणजे हिशेबाच्या बाबतीत निगेटिव्ह असं समजलं जातं, की हिशेब ठेवतोय म्हणजे हा मनुष्य खूप चिकू असणार. हां. हिशोब ठेवतोय म्हणजे फारच कंजूस दिसतोय वगैरे असं. तर खरं म्हणजे असं नाही. हिशोब ठेवणं ही आपला स्वतःचंच आपल्या स्वतःशी केलेलं बेंचमार्किंग आहे. सो ही एक चांगली सवय आहे माझ्या मते, की आपण जे हिशेब करतोय, त्याचं क्लासिफिकेशन किंवा त्याचा कुठेतरी ताळेबंद मांडणे आणि त्यातनं रिव्हिजन करत राहणे, की खरंच आपला
अनावश्यक गोष्टींवर किती खर्च होतो, आवश्यक गोष्टींवर किती खर्च होतो आणि त्याच्यामध्ये अल्टरेशन्स करणे ही माझ्या मते चांगली गोष्ट आहे. जॉर्ज बर्नार्ड शॉचा एक लेख आम्हाला 12वी मध्ये होता. त्याच्यामध्ये त्याने असं लिहिलं होतं, की औद्योगिक क्रांतीमुळे काय फायदे झाले, तर लोकांना जे पूर्वी मिळत नव्हतं, त्या गोष्टी अतिशय विपुलपणे मिळायला लागल्या आणि त्यामुळे लोकं बेदरकार बनले आणि लोकं हे पूर्वी टाचणीचा हिशेब ठेवायचे, आता ते ठेवत नाहीत. म्हणजे प्रॉब्लेम्स ऑफ मेनी. तर तसा कधी-कधी आपल्याही बाबतीत होऊ शकतं. अशा वेळेला जर आपण हिशोब ठेवत असू, तर आपल्याला कुठेतरी सिंहावलोकन करता येतं, की अरे नाही आपल्याला पूर्वी हे एवढं लागत होतं, आता आपल्याला अचानक एवढं का लागतं? त्या दृष्टीने आय थिंक येस हिशोबाचं महत्त्व नक्कीच आहे. इमर्जन्सी फंड म्हणालो आपण. इमर्जन्सी फंड साधारणतः 6 महिन्याचा असावा हे लक्षात आलं. हां. पण हे कुठे ठेवायचं? कारण होतं काय बऱ्याचदा अ, आपण ना ठेवताना हां, ठीक आहे माझ्या सेव्हिंग्ज अकाउंटमध्येच आहे. असं म्हटलं तर कधी ते इमर्जन्सी फंड माझ्या मेन याच्यात आला आणि कधी खर्च झाला हे लक्षात येत नाही. सो तो वेगळा बँकेत ठेवावा, लिक्विड फंडात ठेवावा का आहे त्याच बँकेत वेगळी एफ-डी करून ठेवावी? काय पद्धतीने करावं? म्हणजे कसं असतं, की तुमच्या खिशात आता 2000 ची नोट चालत नाही. 500च्या पण आजपासून बहुतेक एटीएममध्ये नसणार होत्या. जर ₹500 ची नोट तुमच्या खिशात असेल फक्त आणि दुसरं काही नसेल आणि तुम्हाला खूप वडापाव खायची तलफ आली आहे, तर मोस्टली ₹500 ची नोट मोडून तुम्ही वडापाव नाही खात. हं. ती राहते तशीच. पण जर चिल्लर असेल ₹10, ₹20 फुटकळ नोटा असतील, तर त्या मात्र लगेच खर्च होतात. ही सायकॉलॉजी आहे. बरोबर. तसं जनरली मी बघितलंय, की जर आपल्या मुलाच्या नावाने एखादी इन्व्हेस्टमेंट असेल, तर ती तितक्या तात्काळ मोडली जात नाही. थोडा 10 वेळा विचार केला जातो आणि तिथे एक भावनिक त्याला अँगल असतो. ज्या लोकांना सेल्फ कंट्रोल नाही किंवा डिसिप्लिन नाही, अशा लोकांनी असा काहीतरी फंडा वापरला पाहिजे, की हा इमर्जन्सी रिझर्व्ह आहे. हा उगाचच दिवाळीत ट्रिपला जाण्यासाठी वगैरे खर्च करणार नाही. आपल्या एखाद्या लहान मुलीच्या किंवा मुलाच्या नावाने तो बाजूला ठेवावा, की जेणेकरून तो लगेच लक्षात येईल, की नाही हा इमर्जन्सी फंड आहे आणि तो वापरात येणार नाही. मी म्हटलं असं, की त्या इमर्जन्सी फंडकडून आपण खूप मोठा परतावा मिळेल, रिटर्न मिळेल अशी अपेक्षा ठेवू नये. तो निगेटिव्ह जाणार नाही किंवा वेळप्रसंगी तो अत्यंत अल्पावधीत आपल्याला मिळेल, हीच लगेच प्रायोरिटी लिक्विडेट असली करता येईल. पाहिजे आणि त्यामुळे लिक्विड फंड्स जे टॅक्स पेयर्स आहेत त्यांच्यासाठी किंवा इतर गोष्टींमध्ये लिक्विड फंड्स किंवा बाकीचे ऑप्शन्स आहेत. जे पारंपरिक पद्धतीवर विश्वास ठेवणारे आहेत, त्यांनी फिक्स्ड डिपॉझिट्सकडे जावं. फिक्स्ड डिपॉझिट ठेवताना सुद्धा पुन्हा एकदा मी सांगेन, की कुठल्यातरी पतपेढीत किंवा त्याच्याही पेक्षा कुठलेतरी चिट फंड वगैरे हे जे काय असतात बाकीच्या गोष्टी, तिथे ठेवताना थोडी काळजी घ्यावी. आणीबाणीच्या प्रसंगी तो मिळाला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळे नॅशनलाइज बँक्स म्हणा किंवा अशा ठिकाणी ते पैसे गुंतवावेत आणि इमर्जन्सी करताच फक्त वापरावेत. असं खरं आहे. आता आपण पतपेढी आणि ह्याबद्दल बोललो, तर मला खरंच ॲक्चुअली त्याच्यात थोडंसं डबल क्लिक करायचं आहे. कारण बऱ्याचदा आपण कोऑपरेटिव्ह सोसायटीज बघतो आजूबाजूला आणि त्या फेमस पण असतात. रोज सगळीकडे आपल्याला त्यांचे लोगो इकडे-तिकडे दिसत असतात आणि हे त्यांचे रेट्स पण खूप असे छान असतात. 9% 11% वगैरे एफ-डीला रेट जे आत्ता आपण आजूबाजूला कुठेच ऐकत नाही. मग तिथे ठेवलं तर काय हरकत आहे? आपला इमर्जन्सी फंड पण पैसे कमवतोय. मी तेच सांगितलं, की व्याज भरपूर मिळतंय, पण मुद्दल सुरक्षित आहे का? या मुद्द्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. मी नेहमी सुदर्शन केमिकल्समध्ये कामाला होतो, तेव्हा मी त्या लोकांना सांगायचो, की जिथे तुम्हाला असं पतपेढीमध्ये पैसे ठेवायचेत ना, तिथे पहिला एक जाऊन मला ₹2,00,000 कर्ज हवं आहे, म्हणून अर्ज द्या. त्यांची कर्ज वाटपाची प्रक्रिया बघा. ती जर ट्रान्सपरंट असेल, ती मेरिटवर असेल, तुम्हाला त्याने तुमचं मेरिट बघून कर्ज सँक्शन केलं, तर पैसे ठेवायला हरकत नाही. पण बाकी सगळ्या गोष्टी सुदृढ असून सुद्धा जर कुठल्यातरी लोकल नगरसेवकाचं किंवा पुढाऱ्याचं किंवा आणखीन कोणाचा चेअरमनची सही किंवा तिथे जर का बाकी सगळे व्यवहार कर्ज देण्यापूर्वी पार पाडावे लागत असतील, तर समजून चाला की आपले पैसे धोक्यात आहेत. आपले पैसे सुयोग्य माणसांना कर्जासाठी दिले जात नाहीत आणि अशा धोकादायक व्यवहार असलेल्या पतपेढ्यांमध्ये कधीही पैसे ठेवू नका. इथे माझ्या डोळ्यासमोर कुठलीही स्पेसिफिक पतपेढी किंवा नाव नाहीये. पण माझ्या स्वतःच्या गावामध्ये 3 मोठ्या कोऑपरेटिव्ह बँका या लिक्विडेशनमध्ये गेल्या. पतपेढ्या तर आणखीन त्याची खालची स्थिती आहे.
तेव्हा जो आपण आणीबाणी आणि कधीही लागेल असा पैसा ठेवतो आहोत, त्याच्याकडून व्याजाची अपेक्षा आणि तो खूप आपल्यासाठी आपली मुद्दल वाढवत राहील अशी अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. जस्ट एक ॲड करावंसं वाटतं इथे. मध्ये माझे मी BMCCला होतो तेव्हा माझे सगळे जे हॉस्टेलमेट्स आहेत ते सगळे CA आहेत. आता वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये किंवा स्वतःच्या फर्म्स आहेत. तर माझा एक मित्र आहे त्याच्याशी परवा बोलत होतो. तो म्हटला ह्याच विषयावरती आमचं कन्व्हर्सेशन चाललं होतं. तो म्हटला, "प्लीज असं वेडेपणा करू नको." तो म्हटला, "मी बऱ्याचशा आता नाव नाही घेणार तो पण आणि त्या कंपन्यांचं पण." म्हटलं, "मी बऱ्याचशा कोऑपरेटिव्ह सोसायटीचं ऑडिट करतो. जे मी आत बघितलंय त्याच्यानंतर मी तुला फक्त एवढंच सांगेन, हो, नमस्कार करेन. हो. काही कर, घरी पैसे ठेव. ते जास्त सेफ आहेत दॅन अशा जिथे थोडासा शेडी कारभार असू शकतो, अशा ठिकाणी ठेवणं फारच रिस्की असू शकतं." काही अपवाद आहेत पतपेढ्यांमध्ये, सगळ्याच आहेत हां, असं माझं म्हणणं नाही, पण बहुतांशी आहेत आणि सामान्यपणे ज्या अशा बहुतांशी आहेत तिथेच लोकं जातात. अ, हा एक मोठा विरोधाभास आहे, की जर माझ्याकडे एखादा कोणी क्लायंट आला आणि मी त्याला सांगितलं, की तुम्ही स्टेट बँकेचे शेअर्स घ्या किंवा तुम्ही कोटक महिंद्रा बँकेचे, ही नावं फक्त मी हां. प्रातिनिधिक हो. म्हणून घेतोय. किंवा तुम्ही HDFC बँकेचे शेअर्स घ्या किंवा कुठलं, तर ते लोकं मला 10 प्रश्न विचारतात. ते कन्विन्स होत नाहीत. त्यांना त्याच्यामध्ये प्रचंड धोका वाटतो. पण अशा एखाद्या पतपेढीमध्ये जाऊन किंवा एखाद्या ग्रामीण काय त्या अर्थसंस्था वगैरे आहेत त्यांच्यामध्ये जाऊन जेव्हा ते लाखो रुपये ठेवतात, तेव्हा ते समोरच्या त्या मॅनेजरला, की बाबा या बँकेची प्रॉफिटेबिलिटी किती? ही बँक डिव्हिडंड देते का? ही बँक नफा तरी मिळवते का? बॅलन्स शीट कुठे आहे? असा कुठलाही रिलेव्हंट प्रश्न विचारत नाहीत आणि कोणीतरी ओळखीचं आहे, कोणीतरी हे सांगितलं, तिथे 1.5% जास्त आहे वगैरे असे निकष लावून ते आपला कष्टाचा आणि आत्ता आपला विषय चाललाय म्हणून इमर्जन्सीसाठी ठेवलेला पैसा ते ठेवतात आणि आयत्या वेळेला ते पैसे मिळताना अडचणी येतात त्याला ही आर-बी-आयची वस्तुस्थिती गॅरंटी आहे. पण नसते. म्हणजे हो, आपल्या नॅशनलाइज बँकांमध्ये 5 लाखापर्यंतच्या एफ-डीला आर-बी-आयची गॅरंटी असते. म्हणजे हो. ती बँक समजा चुकून बुडाली, तर आर-बी-आय लायबल आहे. होय. अ, टू कुठं सर्टन एक्सटेंट म्हणजे सर्टन हो. एक्सटेंट. पण अशा बँका म्हणजे अशा पतसंस्थांमध्ये क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीजमध्ये आर-बी-आय लायबल काहीच करू नाहीये. शकत नाही. काहीच करू काहीच शकत करू नाही. शकत नाही. काहीच करू एनी एक मुद्दा इव्हन झाला. कॉर्पोरेट डिपॉझिट्स सुद्धा वेगवेगळ्या कंपन्यांच्या नावाने वेगवेगळ्या ठिकाणी घेतली जातात. त्यांचेही रेटिंग्ज वगैरे बघितले जात नाहीत. अ, त्याच्यासाठी आर-बी-आयनी व्यवस्था केलेली आहे. पण ते न बघता केवळ जास्त व्याज हा एक निकष, हा अत्यंत धोकादायक निकष आहे. इमर्जन्सी फंड्स ठेवताना तरी त्याचा विचार करू नये. तर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे हेल्थ इन्शुरन्स. हेल्थ इन्शुरन्स कितीचा असावा? कारण बऱ्याच जणांचं असतं, की माझा कॉर्पोरेटचा आहे 4-5 लाखाचा. मग कशाला पाहिजे हेल्थ इन्शुरन्स? वेगळा घ्यायची गरज आहे का? हेल्थ इन्शुरन्सच्या बाबतीत हे मुद्दे कायम चर्चिले जातात, की माझ्या कंपनीने मला इन्शुरन्स दिलाय. ह्याच्यावर माझं म्हणणं असं आहे, की कंपनीच्या दिलेल्या इन्शुरन्स पॉलिसीज या मोस्टली ग्रुप इन्शुरन्स पॉलिसीज असतात. मोस्टली हं. ग्रुप इन्शुरन्स पॉलिसीज असतात. त्याला खूप मर्यादा असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग असा, की जेव्हा तुम्ही नोकरी सोडून बाहेर पडता, आजकालच्या जगात असं काय म्हणजे जॉइन झालो म्हणजे रिटायरमेंटपर्यंत मी तिथेच राहीन अशी स्थिती नाही. त्याच्यानंतर काय? हा प्रश्न फार गंभीर आहे. अनेक वेळा होतं काय, की हल्ली ही जी काही व्यावसायिक तणाव आहेत, त्याच्यामुळे अगदी लवकर 40शी-45शी मध्ये कोमॉर्बिडिटीज ज्याला आपण म्हणतो, त्या दिसायला लागू शकतात. थोडीशी शुगर ट्रेस झाली, थोडंसं बीपी आलं आणि मग होतं काय, की त्या वयाच्या एका टप्प्यावर मनुष्य निर्णय घेतो, की आता मी स्वतःचं काहीतरी करतो. आता मला या नोकरीचा कंटाळा आलाय. ठीक आहे, तो त्याचा व्यावसायिक निर्णय असतो आणि तो यशस्वीही होईल. त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. पण नंतर मग इन्शुरन्सचं कव्हर, मेडिकल इन्शुरन्सचं कव्हर राहत नाही. आणि मग तो जेव्हा ते घ्यायला जातो, तेव्हा दुर्दैवाने त्याची मेडिकल हिस्ट्री थोडीशी कुठेतरी डेंट झालेली असते. आणि एकतर त्याला प्रीमियम खूप महाग पडतो आणि किंवा कधी-कधी तो मिळत नाही. त्यापेक्षा जरी कंपनीचा हेल्थ इन्शुरन्स चालू असला, तरीसुद्धा थोड्या प्रमाणात स्वतःची मेडिकल इन्शुरन्सची पॉलिसी असणं हे केव्हाही उत्तम असतं. मेडिकल इन्शुरन्सची पॉलिसी आणि लाईफ इन्शुरन्सची पॉलिसी या दोघांमध्ये आणखीन एक गमतीशीर असा निर्णायक फरक आहे. मेडिकल इन्शुरन्सचा हप्ता दरवर्षी वाढतो, अशी तक्रार नेहमी केली जाते आणि त्याच्यामुळे मेडिकल इन्शुरन्सला 2 मोठे आक्षेप आहेत. एक म्हणजे त्याचा हप्ता दरवर्षी वाढतो आणि दुसरा म्हणजे पैसे फुकट जातात. हं, हं. मला काही झालं नाही तर. हे दोन्ही खरं म्हणजे
टिकणारे आक्षेप नाहीत. पैसे फुकट जातात हा आता हास्यास्पद आक्षेप आहे. म्हणजे मी लोकांना नेहमी सांगतो, की माझा मेडिकल इन्शुरन्स आहे आणि वयाच्या 70 पर्यंत जर मला एकदाही आजारपण आलं नाही, तर हे मेडिकलचे दरवर्षी फुकट गेलेले पैसे बघून मी आनंदाने नाचीन. ईश्वराचे आभार मानीन, की 70व्या वर्षीपर्यंत मला एकदाही हॉस्पिटलायझेशन लागलं नाही किंवा एकदाही मेडिकल इन्शुरन्सचा क्लेम करावा लागला नाही. ही चांगली गोष्ट आहे की वाईट? परवा माझ्याकडे माझ्या माझी मुलगी 2000 सालचे जन्म झालेले ना, हं. तुम्ही काय म्हणता? जेन झी. मिलेनियल बेबी, जेन झी आहे. जेन झी तशी आहे. तिच्या मैत्रिणीची आई आली होती. माझी मिसेस आणि हां, चर्चा करत होत्या. मी बसलो होतो बाजूला आपला, म्हणजे ती हां. गुंतवणुकीच्या संदर्भात म्हणून आली आणि नंतर त्या दोघी जणी खूप वेळ चर्चा करत होत्या आणि मी बाजूला बसलो होतो. बोलता ती शेवटी म्हणाली, की हिचं लग्न ठरलं. म्हणजे हां, त्यांच्या आणखीन तिसऱ्या हां. मैत्रिणीचं. अ, तर सूर असा होता, की त्या तिसऱ्या लग्न ठरलेल्या मैत्रिणीच्या आईनी पुण्यातल्या जी फेमस एक वधूवर सूचक मंडळ हं. आहे, त्याचं 3 बरं. वर्षाची का काहीतरी फी भरली म्हणे. का काय सगळ्यात हां. हायेस्ट पॅकेज होतं ते तिने घेतलं आणि ती काही हजारात फी होती आणि ते भरल्यानंतर 8 दिवसांनी ओळखीतनं एक स्थळ आलं आणि तिचं लग्न ठरलं. आणि आणि ती फी फुकट गेली म्हणून ते लेमेंट करत होते. आता मला तुम्ही सांगा, की लग्न ठरलं आणि ते ओळखीच्या आणि खात्रीशीर माणसाकडून आलेल्या रेफरन्समुळे ठरलं, ह्याचा आनंद मानायचा का माझी 3 वर्ष लग्न ठरायला नको होतं, अशी इच्छा व्यक्त करून ते पैसे फुकट जाऊ नयेत ह्याच्यासाठी हे करायचं. तर ती सर्फची जाहिरात आहे ना, खर्च अच्छे हैं, डाग डाग अच्छे अच्छे. हैं. तसंच हे आहे, की जर तुम्ही मेडिकल इन्शुरन्स पॉलिसी काढलीत आणि तुम्हाला वर्षभर काही झालं नाही आणि तुम्हाला एकही पैशाचा क्लेम करायची वेळ आली नाही, तर तुम्ही आनंद मानला पाहिजे. पैसे फुकट गेले म्हणून दुःख कसलं करताय? पण गाडीचा इन्शुरन्स घेतला तर आपण म्हणत नाही ना, गाडी ठोकली जाऊ वापरला. हां, तसं. हा एक भाग. दुसरा आक्षेप असा असतो, की त्याचे दरवर्षी पैसे वाढतात. ही सवय एल-आय-सीचे पैसे वाढत नाहीत. एल-आय-सी म्हणजे लाईफ लाईफ इन्शुरन्स आहे. इन्शुरन्सचं पैसे वाढत नाहीत. ह्याच्यामुळे लागलेली आहे. मी लोकांना सांगतो, की दरवर्षी बाकी सगळी महागाई वाढते. मेडिकल इन्शुरन्सचा अर्थ असा असतो, की हॉस्पिटलायझेशनचा झालेला खर्च देणं. तो खर्च स्थिर राहणार आहे का? तर राहणार नाही. आज जे समजा एखाद्या गुडघ्याची शस्त्रक्रिया करायला आज जेवढे पैसे लागतात, पुढल्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त लागतील, त्याच्या पुढल्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्त लागतील, हे तर निश्चित आहे. मग मेडिकल इन्शुरन्सचा प्रीमियम तोच राहावा अशी अपेक्षा तुम्ही कशी करता? लाईफ इन्शुरन्सचं तसं होत नाही. लाईफ इन्शुरन्सचा प्रीमियम बदलत नाही याचं कारण त्यांची द्यायची अमाउंट फिक्स आहे. हं. म्हणून तो बदलत नाही. इथे द्यायची अमाउंट वेगवेगळी आहे. जेवढा खर्च होतो त्या तुलनेत ते तुम्हाला पैसे देणार आहेत. म्हणून तो खर्च वाढणार दरवर्षी आणि साहजिकच तुमचा प्रीमियम वाढणार. आज अशी परिस्थिती आहे, की मी मध्यंतरी एका प्रख्यात हॉस्पिटलच्या डॉक्टर्सना विचारलं, की एखादा क्रिटिकल मनुष्य तुमच्या आय-सी-यूमध्ये भरती झाला, तर जास्तीत जास्त दिवसाला खर्च किती येऊ शकतो? तर त्याने मला उत्तर दिलं लाखामध्ये. एका दिवसाचा खर्च लाखाच्या हं. आसपास येऊ शकतो. आणि मेडिकल इन्फ्लेशन जे आहे ते खूप आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं, की एखादं आजारपण, मग ते अगदी किरकोळ आजारपण असेल, की बाबा किडनी स्टोन आहे किंवा नी रिप्लेसमेंट आहे किंवा हार्निया आहे किंवा हे अशी छोटी-छोटी आहेत. हे खूप काही अशी म्हणजे हे करणारी अशी मोठी हॉस्पिटल पण त्याच्यामध्ये आता टेक्नॉलॉजी पण बदलत चालली आहे. म्हणजे परवाचीच केस आहे. आमच्या ओळखीचे एक जण नी रिप्लेसमेंटसाठी गेले. त्यांना सांगितलं, की जर तुम्हाला रेग्युलर पारंपरिक पद्धतीने हवे असेल तर इतके पैसे, रोबोटिक हवी असेल तर इतके पैसे. रोबोटिकचा खर्च हा साधारणपणे 25% जास्त होता. रोबोटिकमध्ये ब्लड लॉस म्हणे कमी होतो, पेनिंग कमी होतं, बाकीच्या ॲक्युरसी. गोष्टी हं. असतात. आता तिथे प्रश्न निर्माण झाला. अ, त्यांना त्यांच्या मेडिकल इन्शुरन्स कंपनीनी सांगितलं, की आम्ही रोबोटिक कव्हर करत नाही. कारण ती लक्झरी आहे असं आम्ही मानतो. ही शस्त्रक्रिया पारंपरिक पद्धतीने होईल आणि ती तुम्ही रोबोटिक करताय याचा अर्थ तुम्ही थोडंसं अननेसेसरीली वरच्या ह्याच्यावर जाताय. आम्ही तुम्हाला पारंपरिक पद्धतीप्रमाणे पैसे देऊ. तर असे प्रसंग टाळण्यासाठी आपण जी वैद्यकीय पॉलिसी घेतो, तिच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आहेत की नाही बघितल्या पाहिजे, की रोबोटिक आहे, सायबर नाईफ आहे, बाकी हल्ली काही लोकं युनानी आहेत किंवा आयुर्वेदिक आहेत, आयुष मंत्रालय वगैरे. अशा सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया कव्हर करणारं
असं आपली पॉलिसी असली पाहिजे. प्री हॉस्पिटलायझेशन, पोस्ट हॉस्पिटलायझेशन, कोविडमध्ये किंवा एखादे फिजिओथेरपी एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये तुम्हाला 30-40 दिवस करावी लागू शकते. पोस्ट हॉस्पिटलायझेशन कव्हर आहेत का? प्री हॉस्पिटलायझेशन कव्हर आहे पर का? डे रूम कॅप. पर डे रूम कॅप असता कामा नये. रिस्टोरेशन बेनिफिट्स असले पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मला असं वाटतं, की सर्वसामान्य माणसानी अ, एकट्यासाठी एक साधारण 20-1 लाखाची पॉलिसी घ्यावी. म्हणजे ती पुढच्या 5-10 वर्षाचा विचार करून आपण ती घेतोय. जास्त घेतली तरीही चालेल, कारण मी म्हटलं असं प्रीमियम खूप वाढत नाहीत. पण अगदीच 2 लाख, 5 लाख अशा रकमेच्या वैद्यकीय इन्शुरन्स पॉलिसीज हल्ली मला नाही वाटत काही कामाच्या आहेत. येत्या 2 वर्षातच कुठल्याही गोष्टीसाठी काही लाख रुपयांसाठी खर्च होऊ शकतो आणि मग विमा अपुरा असेल तर काही उपयोग नाही. त्याच्यामुळे सुरुवातीलाच घेताना पॉलिसी सर्वंकष प्रकारची घ्यावी वैद्यकीय इन्शुरन्सची आणि सामान्यतः 20 लाखाच्या आसपास एका माणसाकरता पॉलिसी घेणं योग्य राहील. तिसरा महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे लाईफ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स. तर तो किती असावा आणि तो काय पद्धतीने कॅल्क्युलेट करावा? टर्म इन्शुरन्सबद्दल मला थोडंसं विस्तृत बोलावं लागेल. इन्शुरन्स ही अशी कन्सेप्ट आहे, की काही आपल्या नियंत्रणात नसलेल्या अनिश्चित अशा गोष्टी घडल्या, अपघात घडले, तर त्या दुर्दैवी प्रसंगात आपल्या कुटुंबाचं आर्थिक नुकसान होऊ नये याच्यासाठी इन्शुरन्स घेतला जातो. इन्शुरन्स ही फॅशन नाही किंवा इन्शुरन्स ही गुंतवणूक सुद्धा नाही. तर त्याच्यामुळे ह्या सगळ्याच्या मुळाशी जो मनुष्य इन्शुरन्स घेतो आहे, लाईफ इन्शुरन्स, त्याची इन्शुरेबल व्हॅल्यू ही मुख्य कन्सेप्ट आहे. म्हणजे आज माझं वय समजा जर 55 असेल, तर माझी इन्शुरेबल व्हॅल्यू ही किती आहे, हे मला पहिलं माझ्यावर माझं कुटुंब आर्थिकदृष्ट्या किती अवलंबून आहे, हे मला पहिलं बघावं लागेल. म्हणजे एखाद्या 25 वर्षे, 28 वर्षे, 30 वर्षे वयाच्या तरुणाची इन्शुरेबल व्हॅल्यू जास्त असेल. व्हेअरएज जसा तो पुढे-पुढे त्याचं वय वाढत जाईल आणि तो 50शी कडे झुकेल, तो रिटायरमेंटकडे झुकेल आणि नंतर तो रिटायरमेंटच्या पलीकडे जाईल, तसं-तसं त्याची इन्शुरेबल व्हॅल्यू कमी होत जाईल. एक पिता किंवा एक भाऊ-बहीण या नात्याने त्यांच्या मूल्यांमध्ये कधीच कमी होणार नाही, ते वाढत जाईल. पण इन्शुरन्सच्या दृष्टिकोनातून त्याच्यावर अवलंबित्व जे आहे कुटुंबाचं, ते कमी झाल्यामुळे पुढे इन्शुरन्सची तितकीशी गरज उरणार नाही, लाईफ इन्शुरन्सची. ह्याचाच अर्थ असा, की जेव्हा आपण इन्शुरन्स घेतो, तेव्हा माझ्या समजुतीप्रमाणे वयाच्या 60 नंतर आपल्याला काही पैशांची आवश्यकता इन्शुरन्स कंपनीने द्यावी, असं असता कामा नये. म्हणजे मी जर वयाच्या 30शी मध्ये इन्शुरन्स घेतलाय, तर तो ह्यासाठी घेतलाय, की जर समजा काही गडबड झाली आणि मी माझी फायनान्शियल उद्दिष्ट पूर्ण करायच्या आतच माझा या पृथ्वी तलावरचा चं अस्तित्व संपलं, तर माझ्या अब्सेन्समध्ये इन्शुरन्स कंपनीने उभं राहून माझ्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. जर मला 60 वर्षापर्यंत वयोमान परमेश्वराने दिलं, तर माझी आर्थिक उद्दिष्ट मी माझ्या बळावरच साध्य केली पाहिजेत ना. इन्शुरन्स कंपनीकडनं कसल्या अपेक्षा करायच्या? सो इन्शुरन्सचं व्हेस्टिंग एज हे रिटायरमेंट एजपेक्षा जास्त खूप काही असता कामा नये. हे पहिलं तत्व आहे. त्यामुळे जे लोकं वयाच्या 80 वर्षापर्यंत, 90 वर्षापर्यंत वगैरे विमा पॉलिस्या घेतात, माझ्या मते ती एक गंभीर चूक आहे. जर समजा एखाद्या माणसाने 100व्या वर्षीपर्यंत विमा कव्हर घेतलं, तर याचा अर्थ असा आहे, की विमा कंपनी असं धरून चालेल, की ह्या माणसाला आपल्याला क्लेम द्यायची शक्यता जवळ-जवळ 100% आहे. 100% आहे. या माणसाला ऑन डेथ आपल्याला क्लेम द्यायचा आहे. म्हणजे ही शक्यता 100% झाली. मग जिथे विमा कंपनीला हे माहिती आहे, की कधी ना कधी ह्याला क्लेम द्यायचाच आहे, तेव्हा विमा कंपनी तुम्हाला काही प्रीमियम कमी लावेल? निश्चितपणे लावणार नाही, ती जास्त लावेल. तो ते जे 7 हॅबिट्सवाले आपले लेखक कोण स्टीव्हन कॉवे हं. त्यांनी त्यांच्या त्या 7 हॅबिट्समध्ये एक महत्त्वाची गोष्ट दिली आहे, की क्रिएट अ विन-विन सिच्युएशन. तर इन्शुरन्स पॉलिसी घेताना सुद्धा तुम्ही अशी पॉलिसी घेतली पाहिजे, की जी कमीत कमी काळाकरता तुमच्या दृष्टीने आहे. तेव्हाच इन्शुरन्स कंपनी सुद्धा म्हणेल, की "अरे वाह! हा चांगला मनुष्य दिसतोय, ह्याला कदाचित आपल्याला पैसे द्यावे लागणार नाहीत." आणि मगच ते तुम्हाला योग्य किंवा थोडा किफायतशीर प्रीमियम लावतील. जे वय 60 वर्षाच्या आसपास आहे. ज्या लोकांना क्रिकेटमध्ये इंटरेस्ट आहे, त्यांच्यासाठी मी सांगतो, की जर तुम्हाला मॅच जिंकायची आहे, तर तुम्ही समोरच्याला टार्गेट असं द्या, की जिथे तो जिंकण्यासाठी प्रयत्न करेल, की बाबा एका शेवटच्या दिवसामध्ये
300 रन्स करा. असं दिलं तर तो 300 रन्स करण्याचा प्रयत्न करेल आणि तिथे त्याच्या विकेट जाऊ शकतात आणि काहीतरी निर्णय लागू शकतो. जर तुम्ही त्यांना सांगितलंत, की टीपर्यंत आम्हीच खेळतो आणि उरलेल्या 2 तासामध्ये 500 रन्स करा, तर तो मनुष्य मॅच जिंकण्यासाठी प्रयत्न करणारच नाही. तो बरोबर. वाचवण्यासाठीच प्रयत्न करेल आणि तुमची जिंकण्याची शक्यता पण नष्ट होईल. तर अशी पॉलिसी घ्यावी लाईफ इन्शुरन्सची, की जिथे विमा कंपनीला सुद्धा टेम्प्टिंग वाटेल, की अरे वाह! इंटरेस्टिंग. याला फक्त 60च वर्षापर्यंत कव्हर द्यायचं आहे. म्हणजे मे बी आपल्याला कव्हर द्यायला लागणार नाही. सो तिथे तुम्हाला प्रीमियम सर्वात कमी आकारला जाण्याची शक्यता आहे. तर त्याच्यामुळे टर्म इन्शुरन्सच घ्या, दुसरा इन्शुरन्स घेऊ नका. शक्य झालं तर क्रिटिकल इलनेस रायडर्स मात्र घ्या. क्रिटिकल इलनेस रायडर्स म्हणजे आजाराचा विमा. मेडिक्लेमपेक्षा थोडासा वेगळा प्रकार आहे. आजाराचा विमा म्हणजे क्रिटिकल इलनेस रायडर्स. मेडिक्लेममध्ये कसं असतं, की मेडिक्लेममध्ये मी एक हायपोथेटिकल उदाहरण घेतोय, की समजा एखाद्या माणसाच्या छातीत दुखायला लागलं. तो हॉस्पिटलला ॲडमिट झाला. टेस्ट्स वगैरे झाल्या. डॉक्टरनी त्यांना सांगितलं, की अगदी माईल्ड तुम्हाला हार्ट अटॅक. अटॅक येऊन गेलेला आहे. तुम्ही 1-2 दिवस आय-सी-यूमध्ये ऑब्झर्वेशनमध्ये राहा. नंतर त्याला बाहेर घेऊन सगळ्या तपासण्या ओके झाल्यानंतर त्याला पुढची ट्रीटमेंट लिहून दिली, काळजी काय घ्यायची लिहून दिली. घरी पाठवला. हॉस्पिटलचं बिल काही हजार रुपये झालं असं आपण समजू. आता मेडिकल इन्शुरन्स जर या गृहस्थाचा असेल, तर त्याला त्या हॉस्पिटलच्या बिलाच्या प्रमाणात पैसे मिळतील. पण क्रिटिकल इलनेस रायडर समजा त्या माणसाचा 10,00,000 रुपयाचा आहे आणि डॉक्टरनी सर्टिफाय केलं, की तुम्हाला छोटासा हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे किंवा एखादा हार्ट डिसीज झालेला आहे. असं ज्या वेळेला डॉक्टर तुम्हाला सर्टिफाय करतील, तेव्हा त्या आजाराच्या विम्याची पूर्ण रक्कम तुम्हाला मिळेल. म्हणजे तिथे ते लोकं तुम्हाला विचारणार नाहीत, की तुमचं हॉस्पिटलचं बिल किती झालं. हं. ते म्हणतील, की तुम्ही क्रिटिकल तुम्हाला आजार हा झालेला आहे. डॉक्टरनी सर्टिफाय केलेला आहे हा आजार. आता ह्या आजाराशी तुम्हाला आयुष्यभर लढायचं आहे. तेव्हा 10,00,000ची रक्कम तुम्हाला ते अपफ्रंट देतील आणि मग ती रक्कम त्या आजारासाठी एअरमार्क करून तुम्ही तुमच्या आजाराच्या खर्चाची तरतूद करायची आहे. सो क्रिटिकल इलनेस रायडर आणि मेडिक्लेम प्रीमियम यांच्यामध्ये फरक आहे. मेडिकल प्रीमियम हा झालेल्या खर्चांबद्दल भरपाई देतो आणि क्रिटिकल इलनेस रायडर तुम्हाला झालेल्या आजाराबद्दल भरपाई देतो. आणि ओके. ती आधीच ठरवलेली असते रक्कम, की आपण 10,00,000 रुपये घेतोय, 15,00,000 रुपये घेतोय. तर क्रिटिकल इलनेस रायडर पण आवश्यक आहे. टर्म इन्शुरन्स आवश्यक आहे. टर्म इन्शुरन्स हा रिटायरमेंटपेक्षा जास्त पुढच्या वयाचा घेऊ नये असं मला वाटतं. आणि किती असा म्हणजे माझ्या त्याचा समजुतीप्रमाणे टर्म इन्शुरन्स हा साधारणपणे तुमच्या आत्ताच्या ज्या सर्व लायबिलिटीज आहेत, त्या लायबिलिटीज तर कव्हर करणारा असलाच पाहिजे. ह्या व्यतिरिक्त तुमच्या कुटुंबाचं जे राहणीमान आहे, उरलेल्या पैशांमधून जो रिटर्न मिळणार आहे, त्या रिटर्नमधून तुमच्या कुटुंबाचं राहणीमान जवळपास तशा प्रकारे राहिलं पाहिजे, अशा मोठ्या रकमेचा असावा. म्हणजे आजकालच्या जगात ज्या माणसाच्या नावावर एक कार आहे, ज्या माणसाच्या नावावर एक फ्लॅट आहे किंवा ज्या माणसाचं राहणीमान हे उच्च मध्यमवर्गीय स्वरूपात मोडलं जातं. अशा लोकांसाठी अ, 3 ते 5 कोटी रुपयांपर्यंत टर्म इन्शुरन्सची रक्कम जाऊ शकते. पण हे आकडे बघितल्यावर घाबरण्याचं कारण नाही. जर तुम्ही अत्यंत तरुण असाल, जर तुम्ही फर्स्ट क्लास लाईफ असाल, म्हणजे तुम्हाला टोबॅको किंवा अन्य व्यसनं नसतील किंवा कुठलेही बाकीचे हझार्ड्स नसतील आणि तुम्हाला कोमॉर्बिडिटीज नसतील, तर मोस्टली हा टर्म इन्शुरन्स वयाच्या 25शी-30शी मधल्या तरुणांना अतिशय कमी रुपयांमध्ये उपलब्ध आहे. 5 कोटी रुपये किमतीचा टर्म इन्शुरन्ससाठीचा जो प्रीमियम येतो, बहुतेक वेळा तेवढा प्रीमियम ते आज चुकीच्या इन्शुरन्स पॉलिसी घेतल्यामुळे भरतच असतात, असा माझा अनुभव आहे. तेव्हा कोटी या आकड्याला घाबरण्याचं कारण नाही. एकदा खरंच जो कोणी आपला विमा सल्लागार असेल, त्याला विचारून प्रीमियम किती येतो, हे तपासून बघावं आणि तो प्रीमियम घ्यावा. दुसरा पार्ट पण इथे आहे, की मी लोकांना सांगतो, की ज्या चुकीच्या पॉलिसीज आपण घेतलेल्या आहेत, त्या तुम्ही टर्म इन्शुरन्स घेतल्यानंतर सरेंडर करा. हा माझ्या दृष्टीने एक मोठा अडथळ्याचाच भाग आहे किंवा कुठलाही नवीन जेव्हा माझ्यासमोर इन्व्हेस्टर येतो आणि आम्ही जेव्हा त्याची कुंडली कुंडली चेक करतो. मांडायला लागतो, तेव्हा तो म्हणतो, "सर माझ्याकडे पैसे शिल्लकच राहत नाहीत एस-आय-पी करायला. सर महिना अखेर माझ्याकडे पैसे शिल्लकच राहत नाहीत." आणि नंतर बघितल्यावर कळतं, की तो प्रचंड प्रमाणाचे इन्शुरन्सचे हप्ते भरत असतो. मी खूप लोकांना विचारलंय, की किती इन्शुरन्सच्या पॉलिसी आहेत? तर डझनावारी पॉलिस्या असलेले अनेक गुंतवणूकदार माझ्याकडे पाहण्यात आहेत आणि मग नंतर मी प्रश्न विचारला, की एस-आय-पी किती आहेत? तर 1 किंवा 2.
वर्षभरात इन्व्हेस्टमेंट्स किती करतोस? अमुक-अमुक. वर्षभरात इन्शुरन्सचे हप्ते किती भरतोस? प्रचंड. सामान्यपणे कसं आहे माहिती आहे का, की गुंतवणूक जास्त असायला पाहिजे आणि इन्शुरन्स हे कमी. ताटामध्ये भाजीची क्वांटिटी जास्त असायला पाहिजे आणि चटणी, लोणच्याची कमी. तसंच आहे. समजा तुमच्या ताटामध्ये भरमसाठ काहीतरी मीठ वाढवून ठेवलंय आणि भाजी अत्यंत कमी वाढली आहे, तर तो बॅलन्स राहणार नाही. तसं आहे. इथे मी तुम्हाला आणखीन एक गमतीशीर गोष्ट सांगतो. मी वाचलेली गोष्ट आहे. अ, एक व्हिलन बॉलिवूडमधले आहेत. त्यांच्या बाबतीत हे मी वाचलेलं आहे. अ, त्यांना जुहूला त्या समुद्रकिनारी एक मस्त बंगला बांधायचा होता. तर त्यांनी मुंबईतल्या एका नामांकित आर्किटेक्टना बोलावलं आणि त्यांना सांगितलं, की अशी-अशी ही माझी जागा आहे आणि मला इथे मस्त बंगला बांधायचा आहे. ते आर्किटेक्ट म्हणाले, "ठीक आहे. काय ह्याच्यात अडचण काहीच नाही. करूया. सांगा कसा बांधायचा आहे?" मग त्यांनी एक-एक त्यांच्या कल्पना सांगायला सुरुवात केली. मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, मला समुद्र दिसला पाहिजे. नंतर त्यांनी एक अशी गोष्ट सांगितली ज्याने ते आर्किटेक्ट चकित झाले. ते म्हणाले, "हा जो हॉल आहे ना, इथे मला 7-8 ताकदीचे एसी बसवायचे आहेत." बापरे! 7-8. तर आर्किटेक्टना वाटलं, की ते काहीतरी चुकी सांगतायत. म्हणून त्यांनी पुन्हा विचारलं, की "7-8 एसी का?" तर ते नाही 7-8 एसी मला बसवायचे आहेत आणि ते आर्किटेक्टनी मध्येच त्यांना सांगितलं, "सर गरज नाहीये. या हॉलला आपण 1-2 एसीजमध्ये छान कूल करू शकतो." "नाही, नाही तसं नाही. मला ते 7-8 एसी फुल स्पीडवर चालवून एकदम असं चिल करायचा आहे हा हॉल. कुडकुडला पाहिजे आत बसलेला माणूस." आर्किटेक्ट संभ्रमात पडले, की आता पुढे काय? मग काय करणार काय कुडकुडून? आणि म्हणाले, "मग आपण तिथे एक फायर प्लेस डिझाइन करूया." अशा त्या अतिशय गार वातावरणात युरोपमध्ये असल्यासारख्या आपण मग मी तिथे त्या फायर प्लेसच्या शेजारी जाऊन बसेन आणि व्हिस्की पिईन, हे माझं स्वप्न आहे. अ, आर्किटेक्टची प्रतिक्रिया किंवा माझी प्रतिक्रिया याला काही महत्त्व नाही. हा प्रत्येकाचा चॉईस आहे. पण हे वागणं थोडंसं अतार्किक आहे. इन्व्हेस्टर्सच्या बाबतीत सुद्धा हेच दिसतं अहो, की काहीतरी चुकीच्या म्हणजे इन्व्हेस्टमेंट आणि इन्शुरन्स यांच्यात गल्लत झाल्यामुळे आपण इन्व्हेस्टमेंट करतोय असं समजून प्रचंड प्रमाणावर इन्शुरन्सचे हप्ते भरून आपल्याला स्वतःला कुडकुडत ठेवायचं आणि नंतर मग ऊब घ्यायला काही जागा नाही, इन्व्हेस्टमेंट करायला काही उरत नाही असं होतं. तर असं करता नाही कामा. तर आम्ही त्याच्याबद्दल असं लोकांना सांगतो, की "बाबांनो, आता आपण एक काम करू, आपण टर्म इन्शुरन्स घेऊ आणि नंतर ह्या ज्या काही आधीचा जो काही घोळ झालाय हा निस्तरू." तो निस्तरताना प्रचंड अडचण येते. तो मनुष्य 2 दिवसानंतर मला फोन करतो, "सर मी चौकशी केली हो. मला खूप कमी पैसे मिळतायत आणि माझं खूप नुकसान होतंय. मी तिथे 4,00,000 भरले होते. आत्ता मला ते देताना 2,60,000 देतायत हो." याच्यावर माझं सांगणं असं आहे, की पुन्हा एकदा बफेट आता जेव्हा गुंतवणुकीचं सत्र असतं तेव्हा बफेट यांचं नाव वारंवार येत राहतं. बफेटनी एकदा सांगितलंय, की जर तुम्ही एखादा शेअर ₹100 ला घेतलात आणि काही दिवसांनी तो ₹90 झाला. तर ₹90 ला विकणं ही चूक नसते. ₹100 ला घेतला ही चूक होती. आणि कधी-कधी ₹90 ला विकणं हा शहाणपणा असतो, कारण तो पुढे ₹75 होऊ शकतो. तसं मी लोकांना सांगतो, की तुम्ही ज्या पॉलिसी चुकीच्या घेतल्यात, त्याचा हा परिणाम आहे. ही पॉलिसी सरेंडर करणं ही चूक नाहीये. ही पॉलिसी तुम्ही सरेंडर केली नाही, तर हे नुकसान दिवसागणिक वाढत जाईल. आता जर आपलं इमर्जन्सी फंड झालं, आपलं एक्सपेन्स मॅनेजमेंट झालं, आपलं टर्म इन्शुरन्स झालं, आपलं हेल्थ इन्शुरन्स झालं. आता सगळ्या गोष्टींनी झालं सगळ्यात ग्लॅमरस पार्ट ऑफ फायनान्शियल प्लॅनिंग आला तो म्हणजे इन्व्हेस्टमेंट. जेव्हा आपण करिअरच्या पहिल्या फेजमध्ये असतो, जेव्हा आपण मिडल क्लासमध्ये असतो, तेव्हा आपण काय गोष्टी घेतल्या पाहिजेत इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि काय गोष्टी डेफिनिटली टाळल्या पाहिजेत? आजकाल असा एक समज आहे किंवा अशी एक फॅशन आहे, की शेअर बाजार हे अतिशय वेगाने श्रीमंत होण्याचं साधन आहे. शेअर बाजार हे निश्चितपणे संपत्ती निर्माण करण्याचं मोठं ठिकाण आहे. याच्यात काही वादच नाही. हे मी खूप वेळा सांगितलं आहे, की शेअर बाजारातनं खूप जास्त प्रमाणावर संपत्ती निर्माण होऊ शकते. दीर्घकालीन दृष्टिकोन असेल, शिस्तबद्ध दृष्टिकोन असेल तर. कोणी उठावं आणि मी हल्ली शेअर बाजारात खेळतो. हं. खेळतो हा शब्द खूप को हल्ली लोकप्रिय आहे तरुण पिढीमध्ये, की जो त्यांचा शेअर बाजाराकडे बघण्याचा अतिशय तुच्छतेचा किंवा
किरकोळ ह्याचा दृष्टिकोन दाखवतो, जो चुकीचा आहे. मी लोकांना सांगेन, की कृपा करून कोणतंही स्पेक्युलेशन, डेरिव्हेटिव्हज ज्याचा मगाशीच मी वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन म्हणून उल्लेख केला, शक्यतो टाळा. क्रिप्टोकरन्सी शक्यतो टाळा. जी गोष्ट आपल्याला नक्की कशी चालते हे माहीतच नाही, अशा एखाद्या गोष्टीवर अवलंबून राहून शेख चिल्ली स्वप्न बघू नका, की ते आपल्याला इतके पैसे देतील, तितके पैसे देतील. बेसिकली जी गोष्ट आपल्याला समजते ना, ती करावी किंवा एखादी करायचीच असेल तर आधी नीट समजावून घ्यावी आणि उगाचच काहीतरी हिरोइक्स करायला जाऊ नये. Y2K हं, प्रकरणातली आठवण सांगतो. हं. Y2K मध्ये कोणतीही सॉफ्टवेअर कंपनी असो, ती रोज वरचे अप्पर सर्किट्स लावायची. तो जमाना होता तसा आणि सगळीकडेच होता. भारतातच नाही, सगळीकडेच होता हो. आणि त्या पर्टिक्युलर मला वाटतं 99-2000 साली वॉरेन बफेट यांचा जो फोलिओ आहे, त्या फोलिओनी नेहमीप्रमाणे जे अग्रक्रम असतो रिटर्न देण्याचा, तो त्यांचा नंबर काहीतरी घसरला. हं, त्यांच्यापेक्षा जास्त रिटर्न देणारे काही फंड मॅनेजर्स होते आणि वॉरेन बफेट ना विचारण्यात आले प्रश्न, की "असं का? असं का होतंय?" तर वॉरेन बफेट्सच्या पोर्टफोलिओमध्ये जिलेट नावाचा स्टॉक टॉप स्टॉक होता. हं. लोकांना आश्चर्य वाटलं, की इकडे आय-टी बूम चालू आहे. आय-टी बूम चालू आहे. वेगवेगळे शेअर्स तिथे नुसते धडका मारतायत आणि तर कोणीतरी त्रासिकपणे त्यांना प्रश्न विचारला, की "व्हाय? व्हाय जिलेट?" तर वॉरेन बफेटनी तेव्हा सांगितलं, की "जे बिझनेस मॉडेल मला समजत नाही स्वतःला, त्या बिझनेस मॉडेलचे शेअर्स मी केवळ लोकं घेतायत म्हणून घेत नाही. या सॉफ्टवेअर कंपनीजची जी काही बिझनेस लाँग टर्म बिझनेस मॉडेल आहेत, ती मला अजून समजलेली नाहीत. तोपर्यंत मी घाईनी ते घेणार नाही. म्हणून ते नाहीत स्टॉक्स आणि जिलेट का आहे? तर त्याचं बिझनेस मॉडेल आम्हाला माहिती आहे आणि तेव्हा वॉरेन बफेटनी एक गमतीदार वाक्य उच्चारलं, की कितीही सॉफ्टवेअर क्रांती हो, लोकं दाढी करायचं थांबवणार नाहीत. तर हा जो काही फिनॉमिना आहे, की एखादी योजना प्लॅन सुरू करायचा हं. आणि तो रिझल्ट देत नाहीये म्हटल्यानंतर तात्काळ बंद करून टाकायचा. याला तेव्हापासून कोब्रा इफेक्ट असं नाव आलं. जर तुम्ही एस-आय-पी सुरू करताय, तुम्ही सांगताय, की ही एस-आय-पी आता माझ्या मुलाच्या एज्युकेशनसाठी आहे. मी पुढची 5 वर्ष, 7 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष चालवणार आहे. तर चालवा ना. 1 वर्षभर इंडेक्समध्ये रिटर्न आला नाही किंवा कुठेतरी काहीतरी ट्रम्पनी टेरिफ लावले, कुठेतरी इस्रायलने त्या इराणवर हल्ला केला. भारताने पाकिस्तानमध्ये सिंदूर मोहीम उघडली. असं काही ना काही जगात कुठे ना कुठे होतच असणार आहे आणि एस-आय-पी हे प्रॉडक्ट आपण मागच्या एपिसोडमध्ये म्हणलं तसं, की एव्हरेजिंगच करतं. झालं. 1 वर्ष एस-आय-पी सुरू करून झालं, होतं, नाही होतं. बाजार स्थिर झाला, बाजार खाली जायला लागला म्हटल्यावर ह्या गृहस्थांनी एस-आय-पी बंद करून टाकली. एस-आय-पी बंद केली. एस-आय-पी बंद केल्यानंतर बाजार खाली गेला. जिथे एव्हरेजिंगचं मूळ तत्व होतं, की बाजार खाली जात असताना ह्यांनी बाजारात इन्व्हेस्ट करणं अपेक्षित होतं, ते त्यांनी केलं नाही. बाजार पुन्हा वर जायला लागल्यानंतर हे लोकं पुन्हा सुरू झाले, की आता आपल्याला एस-आय-पी सुरू करायला पाहिजे. धिस इज कोब्रा इफेक्ट. जी काही योजना तुम्ही आखणार आहात, ती कृपा करून अंमलात आणा. ठरवायचं एक, करायचं भलतंच, असं करू नका. हाही माझा नवीन गुंतवणूकदारांना आणि अशा ज्या मध्यम उत्पन्न असणाऱ्या लोकांसाठीचा जो धरसोडीचा त्यांच्यामध्ये जो प्रभाव जाणवतो, अशा लोकांना सल्ला राहील. आणि सर एस-आय-पी घेताना किंवा मध्यमवर्गीय असतो तेव्हा आपल्याकडे खूप कमी डिस्पोजेबल इन्कम असतो, की जो आपण इन्व्हेस्ट करू शकतो आणि त्याच्यात रिस्क फार घेण्याची कपॅसिटी नसते कारण की आपल्याकडे तसा इन्व्हेस्टेबल सरप्लस कमी असतो. तर तेव्हा काय क्रायटेरियाज लावले पाहिजेत? कारण का सुरुवातीलाच घेताना मी डायरेक्ट का बाबा थेमॅटिक फंडमध्ये जावं का काहीतरी इंटरनॅशनल फंडमध्ये पैसे टाकावेत कारण ह्याच्यात चालतंय म्हणून आय-टी फंड घ्यावा. काय करावं? कुठल्या फंडमध्ये पहिला विचार करताना कुठून सुरुवात करावी? एखादा माणूस पहिल्यांदाच चालू करतोय, तर त्यांनी कुठून सुरुवात करावी? एखादा सिंपल इज ऑल्वेज बेस्ट. खूप फॅन्सी प्रकारांच्या मागे लागू नये. मागेही आपण याच्यावर हो. विस्तृत चर्चा केलेली आहे. एस-आय-पी ही अत्यंत कमी पैशांमध्येही सुरू करता येते. अगदी ₹500 पासून सुरू करता येते. ₹1000
सुरू करता येते. सो एस-आय-पीसाठी खूप मोठा एंट्री बॅरियर नाही आहे. अगदी सर्वसामान्य मनुष्यही एस-आय-पी करू शकतो. ज्यांना अगदीच एस-आय-पी करायची नाही अशांसाठी ई-टी-एफ वगैरे सुद्धा आहेत, की जे त्याच्याही पेक्षा कमी रकमेमध्ये येऊ शकतात. त्याच्यासाठी फक्त आपल्याला एक डीमॅट आणि ट्रेडिंग हं. अकाउंट लागतं. पण एस-आय-पी जास्त सोयीस्कर आहे. एस-आय-पी करताना अतिशय प्लेन डायव्हर्सिफाईड फंड्स निवडावेत, असं माझं मत आहे. सेक्टर फंड्स, इंटरनॅशनल फंड्स किंवा ते आता गिफ्ट हं. सिटीमधून जे डायरेक्ट हां. डॉलरमध्ये इन्व्हेस्ट हो. करणारे फंड्स वगैरे असं काही करू नये. आपली अर्थव्यवस्था सुदृढ आहे. आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये रिटर्न देण्याची चांगली क्षमता आहे. जी गोष्ट आपल्याला माहीत नाही, मगाशी सांगितलेल्या मुद्द्यावर परत येतो. अशा काहीतरी उगाचच गोष्टी शोधत बसण्यापेक्षा ब्राझील फंड आणि चायना फंड आणि अमुक आणि तमुक करण्यापेक्षा जे आपल्या बाजारात नियमित गुंतवणूक करणारे चांगल्या ए-एम-सीचे फ्लॅगशिप कंपनीज असलेले डायव्हर्सिफाईड फंड्स आहेत. त्याच्यामध्ये पैसे गुंतवणं केव्हाही चांगलं. पुन्हा एकदा माझा प्रेफरन्स मी इथे नोंदवतो, की इंडेक्स फंड्सपेक्षा डायव्हर्सिफाईड फंड्स हे भारतात तरी निदान चांगली कामगिरी करतात. आणि डायव्हर्सिफाईड फंड्समध्ये जर तुम्हाला चॉईस हवा असेल, तर मागच्याही विषयात मी सांगितलंय, की थोडासा हाय बेटा असलेला मिड कॅप फंड्स ही माझी टॉप प्रायोरिटी आहे. इक्विटी, लार्ज कॅप और फ्लेक्सी कॅप फंड्स ही माझी दुसरी प्रायोरिटी आहे. माझ्या मते नवीन गुंतवणूकदारांनी या 2 कॅटेगरीमध्येच छोट्या-छोट्या इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकतात ते आणि मग कॉर्पस वाढल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी ते बघू शकतील. आपण अगदी आता शेवटाकडे आलो. तर आता आपण साधारणतः मध्यमवर्गीयांचं आर्थिक प्लॅनिंगबद्दल बोलतोय आपण, आर्थिक नियोजनाबद्दल बोलतोय. तर जेव्हा कधी हे आता ₹50,000 येत आहेत आपल्या बँकेत, तेव्हा अ, ह्याची वाटणी कशी करावी आणि ह्या गोष्टीचं नियोजन कसं करावं? म्हणजे कारण बऱ्याचदा एस्पेशली ह्या 3 गोष्टींबद्दल प्रॉब्लेम असा होतो लोकांना, अरे ते एस-आय-पी या महिन्यात जरा खर्च वाढला तर मग एस-आय-पी झाला नाही किंवा इन्शुरन्सबद्दल होतं, की अरे ते नेमका तो मार्चमध्ये आला रे हेल्थ इन्शुरन्स त्यामुळे तेवढे पैसेच नव्हते तेव्हा. मग त्यामुळे तो लॅप्स झाला. टर्म इन्शुरन्सबद्दल पण सेम होतं. तर ह्याचं नियोजन काय पद्धतीने करता येऊ शकतं? बेसिकली एस-आय-पीज लॅप्स होत नाही. ती त्यातल्या त्यात एक चांगली हं. आणि कधी-कधी निगेटिव्ह ठरणारी गोष्ट आहे. एस-आय-पीजमध्ये एखादा हप्ता चुकला तरी एस-आय-पी पुढच्या महिन्यात चालू राहते. जोपर्यंत सलग 3 हप्ते जात नाही बंद म्हणजे हे होत नाहीत तोपर्यंत एस-आय-पी बंद होत नाही. इन्शुरन्सचं तसं नसतं. इन्शुरन्सला पण एक ठराविक स्टिप्युलेटेड पिरियडमध्ये रिन्यू करता येतं. पण शक्यतो असं होऊ देऊ नये. म्हणजे एस-आय-पी चुकली किंवा इन्शुरन्सचा हप्ता चुकला, ही आर्थिक नियोजनातली एक त्रुटीच म्हणावी लागेल. तर जेही खर्च आहेत आपल्या वर्षभरातले, त्यातले काही आकस्मिक खर्च म्हणजे वैद्यकीय खर्च वगैरे आणि इमर्जन्सी यांच्यासाठी तर आपण पहिल्याच सुरुवातीला तरतुदी केलेल्या आहेत. बाकीचे खर्च हे बहुतेक वेळा अंदाज बांधण्यासारखे असतात. प्लॅन्ड असतात. तर त्याच्यामुळे त्याचा अंदाज हा खरा म्हणजे तुम्ही सुरुवातीलाच बांधला पाहिजे, की बाबा दिवाळी ही दरवर्षी येणारच आहे. मार्च एंडिंग दरवर्षी असणारच आहे. ह्या दरवर्षी होणाऱ्या वाढदिवस तुमचे कधी कुठल्या महिन्यात येतात हे तुम्हाला आधी चांगलंच माहिती आहे. तेव्हा ह्याच्यावर उपाय एकच, की स्वतःच्या मनावरचं नियंत्रण आणि प्रत्येक गोष्टीचे बांधलेले आडाखे. हेच याच्यावरचं उत्तर आहे आणि अ, विमा किंवा एस-आय-पीज यांचे हप्ते न चुकू देणं, हे माझ्या मते अत्यंत महत्त्वाचं आहे. समजा तुमचा मार्चमध्ये टर्म इन्शुरन्स आहे आणि समजा तुमच्या अंदाजाने ते एकदम येतं ₹36,000 प्रीमियम मला मार्चमध्ये भरावा लागतो. तर ह्या 36,000ची दरमहा तरतूद करा की. दरमहा ₹3,000 ची एक एस-आय-पी लावा आणि ती 36,000 प्लस काहीतरी पैसे तुम्हाला देईलच. ते शेवटच्या महिन्यामध्ये एस-आय-पीमधनं विमा भरायला कन्व्हर्ट करा. अशी सोय पण आहे. एका पोर्टलवर अशी सोय पण आहे, की तुम्ही एस-आय-पी लावली आणि तिथे तुमच्या इन्शुरन्सचे डिटेल्स जर असतील, तर त्या एस-आय-पीच्या रकमेमधून ऑटोमॅटिकली तो हप्ता दिला जातो. ओह! अशी पण इंटरेस्टिंग. सुविधा आहे. अशी सुविधा आहे. नाहीतर आर-डी करा सिंपल. आर-डी शेअर बाजारातली आर-डी करा. आपण गेल्या च्या एस-आय-पीच्या याच्यामध्ये एपिसोडमध्ये म्हणालो बोललो. होतो, की एस-आय-पी म्हणजे शेअर बाजारातली आर-डी. तरुण मुलांनी उच्च मध्यमवर्गीय गटातल्या तरुण मुलांनी सुरुवात करताना शेअर बाजारातली आर-डी म्हणजे एस-आय-पी करावी आणि नंतर उत्तरार्धात शेअर बाजारातली पेन्शन म्हणजे एस-डब्ल्यू-पी घ्यावी.
असं त्यांचा उद्देश असला पाहिजे. त्यांचा प्रवास एस-आय-पीकडून एस-डब्ल्यू-पीकडे असला पाहिजे. आर-डीकडे नको वळायला टू बी व्हेरी फ्रँक. शेअर बाजारातली आर-डी लावा आणि शेअर बाजाराकडनं पेन्शन घ्या. ते त्यांच्या हिताचं असेल. पण असं काहीतरी करायला पाहिजे आणि या छोट्या-छोट्या गोष्टी आहेत खरं म्हणजे. म्हणजे माझ्याकडे आहेत असे इन्व्हेस्टर्स, की त्यांनी दरवर्षी ट्रिपला जाण्यासाठी एस-आय-पी लावली आहे. त्यांनी दरवर्षी आपल्या म्हणजे ते ऑफकोर्स एक एंटरप्रेन्योर आहेत. त्याने आपल्या कामगारांना बोनस देण्यासाठी एस-आय-पी लावली आहे. छोट्या-छोट्या गोष्टींचं छोटं-छोटं नियोजन करता येतं. ती स्मॉल हॅबिट्स का ॲटॉमिक हॅबिट्स हां. नावाचं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये अशा छोट्या-छोट्या गोष्टी छान दिल्यात, की कसं नियोजन करावं. ह्या गोष्टी स्वतःवरच अवलंबून आहे. त्याच्यासाठी खूप काही हे रॉकेट सायन्स नाही. पण हप्ते चुकू देऊ नयेत एवढं मात्र निश्चित. साधारणतः आता आपण शेवटाकडे आलो तर ₹6,00,000 आपण साधारणतः धरतो किंवा 30 ते 50,000 इन्कम आहे मंथली आणि ₹6,00,000 इयरली इन्कम आहे. तर त्यांनी फायनान्शियल प्लॅनिंग करताना मोठामोठी काय नंबर्स टार्गेट करावेत, की बाबा माझा महिन्याला एवढा एस-आय-पी जावा किंवा माझं महिन्याला एवढं सेव्हिंग व्हावं. मग एवढ्या महिन्याला खर्चाला राहतात. म्हणजे लोक काय होतं बऱ्याचदा आपल्याला नंबर्स समोर दिसायला लागले, की आम्हाला टार्गेट ओरिएंटेड काम करायची लहानपणापासून सवय लागली आहे. एवढे मार्क मिळाले तर हे मिळेल. ओके. ढोबळ मनाने विचार करायचा झाला तर साधारण मेडिकल इन्शुरन्ससाठी माझ्या मते एक 2 किंवा ₹3,000 म्हणजे वर्षाच्या हां. हिशोबाने आपण बघतोय. ॲन्युअलाइज्ड होतील ते. प्रीमियम एकदाच भरायचा असेल. एक 2 ते ₹3,000 मेडिकल इन्शुरन्स. एक 3,000-3,500 टर्म इन्शुरन्स क्रिटिकल आपलं इलनेस रायडर्स म्हणजे एक साधारण ₹6,000 वगैरे इन्शुरन्सकडे जाऊ शकतात. हं. अ, बाकी घराचा ई-एम-आय असेल किंवा बाकी सगळे खर्च. माझ्या मते नॉर्मल सर्कमस्टन्सेसमध्ये एक साधारण 12,000 ते 15,000 ची एस-आय-पी ₹50,000 पगार असलेल्या माणसाला करणं हे खूप काही अवघड दिसत नाहीये. जर यंग असेल आणि बाकी काही जबाबदाऱ्या नसतील, तर माझ्या मते एस-आय-पीची रक्कम ही दुप्पट होऊ शकते. म्हणजे आय कॅन एक्सपेक्ट की इन्शुरन्सचंही थोडंफार कमी होऊ शकतं त्याचं कारण त्याचं एज कमी आहे. इन्शुरन्समध्ये त्याचे काही पैसे कमी होतील, पण एस-आय-पी मग त्यांनी अग्रेसिव्हली माझ्या मते एक 20,000 ते ₹22,000 एस-आय-पी करायला हरकत नाही. 25,000 ची झाली तर वेल एंड गुड. याबाबत आपण मागे बोललोच आहे, की जिथे ₹100 ची एस-आय-पी करणं शक्य आहे, तिथे ₹110 ची केली पाहिजे. ते आपण मागच्या एपिसोडमध्ये बोललोच होतो. यंगर्सनी 20, 22, ₹25,000 ची एस-आय-पी. जे जबाबदारी असणारे आणि संसारी लोकं आहेत, ज्यांच्याकडे मुलं आहेत, अशांनी 10,000 ते ₹15,000 ची एस-आय-पी करण्याचं टार्गेट हे ठेवलं पाहिजे आणि ते अंमलात आणलं पाहिजे. आणि मेडिकल इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्ससाठी त्यांनी एक ₹4,000-5,000 स्पेअर करावेत. म्हणजे साधारण ₹20,000 जर गेले, तर उरलेल्या ₹30,000 मध्ये खर्च जर त्यांनी नियोजन व्यवस्थित केलं, तर भागू शकतो. हे टार्गेट डोक्यासमोर ठेवून आपण काम करू शकतो. अर्थात हे नंबर्स हां, प्रत्येकाच्या हे सिच्युएशननुसार ते ते बदलणार बदलत आहेत. राहतात. अर्थातच आणि त्यांनी हे टार्गेट ठेवल्यानंतर त्याच्यानुसार उलटं प्लॅनिंग पण करता येऊ हां शकतं. आणि मी म्हटलं असं, की अर्थशास्त्राचं मूळ तत्वच हे आहे, की अ, जी साध्य आहेत ती अमर्यादित आहेत आणि साधनं मर्यादित आहेत. तर त्याच्यामुळे प्रत्येकाला हे बजेट ऐकल्यानंतर थोडंसं अवघड वाटणंच साहजिकच आहे. म्हणजे की नाही हे होणार नाही अशी फीलिंग आली तरच ते खरं बजेटिंग आहे आणि तरच तिथे ते करण्यात मजा आहे. हं. नाहीतर मग काय जे सहज शक्य आहे ते तर कोणीही करू शकतो. मग त्याला बजेटिंगची गरजच नाही. सो हे आकडे ऐकले की जर एखाद्याला असं वाटत असेल, की "नो यार, माझी तर ₹5,000 होत नाही, मग हे कसं होईल?" तर त्यांनी थोडा विचार केला, थोडं त्यांनी झिप फाईल असते ना, मोठ्या फाईलची हां. एकदम तसं एक्सपेन्सेसची झिप करायला सुरुवात केली, तर माझ्या मते हे होऊ शकतं. थोडेसे कष्ट पडतात. सुरुवातीला थोडंसं ते तणावाचं वाटतं, पण ती सवय होते आणि ती दीर्घकाळामध्ये फायदेशीर ठरते. सो अशी टार्गेट्स मध्यमवर्गीय पगारदार नोकरांनी ठेवायला काहीच हरकत नाही. सो मच सर. बऱ्याचदा आपण जेव्हा ह्या विषयांकडे बघतो तेव्हा ते खूप कॉम्प्लेक्स वाटतं, हे अनअचिव्हेबल वाटतं, की हे आपल्यासाठी नाहीच आहे असं वाटतं. पण आता आपण ज्या पद्धतीने कॉन्सेप्ट तुम्ही समजावून सांगितल्यात आणि आपण ज्या पद्धतीने कॉन्सेप्टवरती चर्चा केली, त्यातनं मला देखील लक्षात आलं, की कुठे गोष्टी प्लॅन होऊ शकतात, कुठे गोष्टी थोडे खर्च वाचवू शकतो आपण आणि ते इकडं म्हणजे लिटरली ₹5 वाचवले हे ₹5 कमवल्यासारखेच आहेत. तर त्या पद्धतीने तिकडे ₹5 झेप्टोवरती वाचवले तर ₹5 तिकडे वाढवता येतील आपल्याला इन्व्हेस्टमेंटला हे लक्षात आलं. आणि साधारणतः अ, बचत, इन्शुरन्स
आणि इन्व्हेस्टमेंट या तिन्ही टप्प्यांवरती आणि एक्सपेन्स मॅनेजमेंट या महत्त्वाच्या 4 टप्प्यांवरती आपण बजेटमध्ये हात लावला आणि काय पद्धतीने बघायचं ह्याची एक डेफिनेटली दिशा मिळाली आणि आय एम शुअर की लोकं आता ह्याच्यावरती त्यांच्या डिनर टेबलवरती किंवा रविवारी सकाळच्या चहावरती हे नवरा-बायको किंवा यंग मुलं एकत्र बसून गप्पा मारतील आणि डिस्कस करतील, काय पद्धतीने ते प्लॅन करतील. खूप खूप धन्यवाद. अजून तुम्हाला कोणते आर्थिक विषय घ्यावेसे वाटतायत, हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. धनदौलतमध्ये अजून कोणते कोणते विषय टच केलेले आवडतील, हे आम्हाला नक्की कळवा आणि आजच्या एपिसोडबद्दल तुम्हाला काय वाटतं, हे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्ही जेव्हा चर्चा कराल, तेव्हा नक्की एक चहाची इमोजी आम्हाला खाली कमेंटमध्ये टाका. धन्यवाद. लोभ असावा.